कसं करायचं का लिवायचं का चला किती 17 जण जॉईन झाले. त्यांना म्हणावलं पोरांना जॉईन पोरांना हे सगळा बाजार या पर्स गेले ती दोघ जण झालात का जॉईन ग्रुपला जॉईन झाल्यावर ह्याला जॉईन व्हा झूम मीटिंग लिंकला. तुमचा ऑफ आहे म्हणाला हा जॉईन व्हा लिंकला जॉईन झालं की मी करतो मंडी बापाच्या सह्या असतील ना त्यानं मला मागवतो त्याच्या उद्देशाने की त्याची गाईड करावं आणि निष्पापणे काम सह्या झाली की झेरॉक्स करावं. बरं 50 दुकानं झेरॉक्स 10 मिनिटात त्यानं झेरॉक्स काढून दिलं असतं आणि तिथे काय सबमिट केले असते की नाही एवढी मला बेजाराची गरज नव्हती. त्याला फक्त त्याच्याकडून अटेस्ट करून आणायचं सिंपल आहे ना की त्याने पाहूनच त्यांचं अक्षर राहिलं असतं ना ते सगळं त्यांचे अटेस्ट करून दिलं असतं मला. Agricultural civilization in India.
past, present, and future. Welcome, Betkar sir. Sir, good morning. Thank you, sir. Good morning. Good morning. Thank you, sir. देवराय सर म्यूट ऑल करा. कोणते कोण उषा मॅडम उषा मानी So please unmute yourself, sir. You are not audible. बोला. काय सांगितलं तुला ऐकू येतं काही ते झालं. राईट हँड मी आलोय. काय वेबिनार हा वेबिनार केसांचं मी आलोय सर. हात खाली करा असं वेगळं प्रतीक्षा शिंदे आली. राजपूत सर जॉईन झालेत का? संडे सर. कासंडे सर जॉईन आहेत का? कासंडे सर हो जॉईन आहे. राजपूत सर जॉईन आहेत का पहा? हो पाहतोय सर. तांदूळजेकर सर. पाठवलं असेल रे तुला मी. नमस्कार सातपुते सर. हा नमस्कार नमस्कार. रिसोर्स पर्सनला आणि चेअरपर्सनला थोडं फोन करा वाटलं तर जॉईन नसतील तर. सर कोणाला तरी तांदूळजेकर सरांना फोन केला होता आता. वरची लिंक आहे. परत कालच्या लेक्चरची पण लिंक आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायची पण लिंक आहे.
अरे आज हे दुसरंच आहे. संडेचं वेबिनार आहे सर. हा ते गीतेची आली नाही ते दुसऱ्याची. ती टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपची नाही ती. इन्स्ट्रुमेंटचा 2 दिवसाचा जो आहे ना, ती टेलिग्रामवर आहे, व्हॉट्सअपवर नाही, संडेच आहे. आली नाही पण ही भारी आहे सर. कल्टिव्हेशन ऑफ प्रॉपर्टी फ्युचर आणि काहीतरी आहे टॉपिक. हॅलो हॅलो सर, जॉईन आहे तांदूळजेकर सर आले. ओके ओके. जैन आहे तांदूळजेकर सर, फक्त राजपूत सर अजून जैन. त्यांचा कॉन्टॅक्ट कोणाकडे आहे? चला आता रणखाम सराकडे सर, रणखाम सराकडे. ओके रणकाम सर. तांदूळजेकर सरांना फोन करा. नाही राजपूत सर. हा तांदूळजेकर सर आलेले जैन आहे. बंगी पांडे काय म्हणते. सगळे बाकीचे सगळ्यांचेच बंद आहेत. काय नाही म्हणा जॉईन होते. करायचे ते वेबिनार ग्रुपवर येतो ना. तुम्ही मला आहे, तुम्ही जॉईन वाटतं मी काय जॉईन झालो नाही होऊन बघा. जाऊ दे मला ग्रुप. आली का बघा आपल्या ग्रुपवर. बसत काय होतं कोणाला बसत तिकडे चल वेलकम राजपूत सर. सर नमस्कार. नमस्कार. कासांडे सर सुरू करायला हरकत नाही आता. हो सर काही हरकत नाही, पण साहेब आले का हे पाहावं लागेल एकदा जॉईन झालीत का ते. बघा एकदा. कदम सर झाले का कदम सर? प्राचार्य डॉक्टर कदम सर लिस्ट मध्ये दिसत नाहीये. हॅलो हॅलो हा हॅलो
कासांडे सर. म्हणजे सर्वांचे एकदा कोण कोण राहिले ते एकशे बघा आता. आणि लगेच राजपूत सर आलेले आहेत, तांदूळजेकर सर आलेले आहेत. सर आलेत सर फक्त यातल्या या सेशन मधले माने मॅडम आहेत, निसे मॅडम आहेत, साबळे सर आहे, मी आहे, सातपुते सर आहे. आता राहिलेत ते आपले म्हणजे वेबिनारचे अध्यक्ष कदम साहेब आणि कदम साहेब. हा तर काय आमच्या अध्यक्ष साहेबांना बहुतेक काही थोडं काम निघालं आहे असं माझा एक अंदाज आहे. मी सरांशी बोलताना मग सर मी विचारतो सरांना आणि लगेच मग तुम्ही हरिभाऊ कदम सरांना फोन करा कुणीतरी. हो ठीक आहे सर. हो हो हो. सुरू करा सर. कासांडे सर. त्याच्यात एकंदरीत ते पत्रिकेत जेवढं आहे त्या सेशन पुरते माणसं त्याच का बरं म्हणायचं मग. मॅडम म्यूट करा तुमचं माईक. कुलकर्णी म्यूट करा. गरज असेल तेव्हा अनम्यूट व्हा. कासांडे सर सुरू करा. करायचं सुरू सर, पण ते हे राहिलेत ना याचे साहेब आणि कदम साहेब. नाही सर त्यांना काय बोलायचं. कदम सरला काय बोलायचं. जाईल सुरू व्हायला. ते चालू आहे का? तुम्हाला आवाज यायला आला. हो आले ना मला, काही प्रॉब्लेम नाही. माझं बिघडले, माझा प्रॉब्लेम आलाय. ठीक आहे ओके. काय आहे हो सर. समाजात चांगले नागरिक बोलवण्याचं काम कोण करतं? साबळे सर. हा बोला सर. एकदा कन्फर्म करा सुरू करायचं का, सगळेजण आलेत का? कदम सर आहेत का? त्यांनी मग फोन रिसीव्ह केला नाही त्यामुळं
सुरू करा कासांडे सर. हॅलो. आपल्या आईवडील सांगतात आपल्या मित्रांच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी शिकतो. हॅलो देवराय सर. हॅलो. सर जे इतर माईक आहेत ना ते म्हणजे म्यूट करायला सांगायला होतेत का? होस्ट सोडून बाकी सगळे म्यूट असं विचारायला तुम्हाला. हा ठीक आहे ठीक झाले ना बाकीचे. हा होस्ट सोडून बाकी सगळे म्यूट करा. हा कदम सर जॉईन झाले का नाही कल्पना नाही आणखीन. साबळे सर हा आता सरांना फोन लागतोय का? फोन मी 2दा लावला. हा फोन ठीक आहे मग सर काय करा एक 2 मिनिटं आणखी म्हणजे 10:55 पर्यंत आपण वेट करू. वाटल्यास सरांना कोणीतरी एक जण ट्राय करत राहा म्हणजे त्यांच्या संपर्कात राहण्याचा. हो नाही म्हणजे एकदा कनेक्ट झाली काय प्रॉब्लेम येणार नाही असं वाटतं. नाही तसं नाही सरांना. हा साहेब जॉईन झाले का? अध्यक्ष साहेब झाले का जॉईन संस्थेचे आपल्या? सर ते नाही सर ते म्हणजे थोडस त्यांना काम आहे त्याच्यामुळे ते आज त्यांनी सूचना तसे इकडं आमच्याकडे म्हणजे हे जॉईन व्हायला त्यांना थोडस कारण शाळेचं काम आहे तिकडे गेलेले आहेत वाटतं बहुतेक त्याच्यामुळं हा. मग सर ते सेशनचं कसं करायचं ते आता? असं आहे. रणकाम सर. हॅलो. ठीक आहे मग हे आता हरिकदम सरांची त्यांना फोन करा लगेच स्टार्ट करा. हो ठीक आहे सर. रणकाम सर. साबळे सर. बोला सर. हा आता जर अध्यक्ष साहेब नाही तर फर्स्ट सेशनचं कसं करायचं? घे बरं. हो सर आता मला बोलते ना आता ही फीस भरून घेतो परीक्षा देतो. अरे बाबा पण तुझं रेग्युलर मध्ये ऍडमिशन नाही रे राजा. रेग्युलर मध्ये तुला साबळे सर. हा बोला. ते कुणाशी तरी बोलतायत तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्या आता फर्स्ट सेशनचं काय करायचं. कासांडे सर. कासांडे सर. सुरू करा कासांडे सर सुरू करा. ओके सर ओके. हा सर सुरू करा आता. कदम सर आलेले आहेत तर सुरू करा. ओके. सभी जो पार्टिसिपेंट्स राष्ट्रीय वेबिनार के लिए ज्वाइन हुए हैं सभी को मेरा प्रणाम। हनुमान शिक्षण प्रसारक मंडल सोनपेट संचालित
कैलाशवासी रमेश वरपुरकर महाविद्यालय सोनपेठ और रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडल सोनपेठ संचालित श्री पंडित गुरु पारडीकर महाविद्यालय सिरसाला के अर्थशास्त्र और सांस्कृतिक विभाग के संयुक्त तत्वावधान में यह एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनार यहाँ आयोजित किया गया है, जिसका मुख्य विषय है एग्रीकल्चर सिविलाइजेशन इन इंडिया पास्ट, प्रेजेंट एंड फ्यूचर। इस राष्ट्रीय वेबिनार में सम्मिलित जितने भी अतिथिगण, अध्यापक, सहकारी वर्ग, छात्र सम्मिलित है, उन सभी का मैं आयोजकों के प्रति और से हार्दिक स्वागत करता हूं और इस वेबिनार के उद्घाटन सत्र को प्रारंभ करता हूं और इस उद्घाटन सत्र के अध्यक्ष आदरणीय श्री वेंकटराव जी कदम साहब से ऐसा अनुरोध करता हूं कि वे अध्यक्ष स्थान स्वीकार करें तथा हनुमान शिक्षण प्रसारक मंडल सोनपेठ के आदरणीय संस्थाध्यक्ष जी श्री परमेश्वर राव जी कदम से मैं अनुरोध करता हूं कि वे उद्घाटक का स्थान ग्रहण करें। राष्ट्रीय किसान दिन के औचित्य को लेकर राष्ट्रीय किसान दिन के उपलक्ष्य में आज यह एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनार यहाँ पर आयोजित है और इस राष्ट्रीय वेबिनार का प्रास्ताविक करने के लिए जो इस वेबिनार के मुख्य आयोजक हैं अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर B.A. साबळे सर, इनसे मैं अनुरोध करता हूं कि वे इस वेबिनार का प्रास्ताविक प्रस्तुत करें। डॉक्टर B.A. साबळे सर। सर्वांना नमस्कार। आज भारतीय राष्ट्रीय किसान दिवस या निमित्ताने भारतातील सर्व शेतकरी बांधव, राष्ट्राचे पोशिंदे या सर्व शेतकरी बांधवांना आजच्या या किसान दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा। भारताचे 5वे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीच्या अनुषंगाने हा दिवस साजरा केला जातो। पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांना सुद्धा त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन। तसेच सर्व सहभागी प्राध्यापक, बंधू, भगिनी आणि सर्व उपस्थित मान्यवर या सर्वांना माझा सप्रेम नमस्कार। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद संलग्नित रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठ संचलित श्री पंडित गुरु पारडीकर महाविद्यालय सिरसाळा, तालुका परळी, जिल्हा बीड आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड संलग्नित हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठ संचलित कैलासवासी रमेश वरपुरकर महाविद्यालय सोनपेठ, जिल्हा परभणी अर्थशास्त्र विभाग आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय किसान दिनाच्या निमित्तानं एक दिवसीय राष्ट्रीय वेबिनार कृषी संस्कृती काल, आज व उद्या या विषयावर या ठिकाणी वेबिनार हा आयोजित केलेला आहे। या प्रसंगी उद्घाटन समारंभासाठी अध्यक्ष म्हणून रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय वेंकटरावजी कदम साहेब, त्याचबरोबर उद्घाटक म्हणून माननीय रामेश्वररावजी कदम साहेब, हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठचे अध्यक्ष, त्याचबरोबर दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य प्राचार्य डॉक्टर D.B. तांदुळजेकर सर, प्राचार्य यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई आणि भारतातील कृषी क्षेत्रातील आव्हाने व त्यांचे घटक या विषयावर आपल्याला सखोल असं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आदरणीय प्राध्यापक डॉक्टर करणसिंग राजपूत सर, अर्थशास्त्र विभाग, लोकमान्य टिळक कॉलेज वणी, जिल्हा यवतमाळ हे या ठिकाणी यांची उपस्थिती आहे। त्याचबरोबर श्री पंडित गुरु पारडीकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर H.P. कदम सर, त्याचबरोबर कैलासवासी रमेश वरपुरकर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर V.D. सातपुते सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख रणखाम सर, त्याचबरोबर सांस्कृतिक
विभाग प्रमुख आणि संचलन करणारे आमचे सहकारी कासांडे सर, त्याचबरोबर टेंगसे मॅडम, कुलकर्णी मॅडम, अर्थशास्त्र विभाग प्रमुख हाजगे सर, IQAC समन्वयक विक्रम धनवे सर, त्याचबरोबर डॉक्टर MB पाटील सर आणि सर्व या ठिकाणी उपस्थित सहभागी प्राध्यापक बंधू भगिनी आणि सर्व सहकारी बांधव, सर्व मान्यवर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो वेबिनार आहे याचा जो प्रमुख उद्देश आहे, आपल्याला माहित आहे की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि या भारतामध्ये बहुसंख्य लोक शेती आणि शेतीच्या संबंधित व्यवसायावर आधारित त्यांचे जीवन उदरनिर्वाह करण्यासाठी ते अवलंबून आहेत आणि या शेतीमध्ये फार मोठ्या समस्या या ठिकाणी सातत्याने उद्भवत असतात. काही समस्या कमी झाल्या की काही समस्या सातत्याने निर्माण होतात आणि आपल्या समोर प्रत्येक वेळेस काही ना काही आव्हाने या शेतकरी, शेती आणि शेतीवर आधारित असणारे इतर सर्व व्यवसाय या सर्वांच्या पुढं अनेक आव्हाने, अनेक समस्या या ठिकाणी समोर उभ्या राहिलेल्या आहेत. या सर्व समस्याबद्दल, आव्हानाबाबत सखोल अशी चर्चा व्हावी, मध्ये विचार विनिमय व्हावा, मुख्य या ठिकाणी दुसरा क्रमांक आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये शेती ही लक्षणीय योगदान देणारी शेती व्यवस्था आहे. जत शेती, जैविक शेती, औद्योगिक शेती आहे आणि भारतामध्ये आपण बघितलं तर सर्वच बाबतीमध्ये जशी विविधता आहे तशी शेतीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये विविधता आहे. शेती संबंधी असणारी संस्कृती, भौगोलिक, सिंचनाची पद्धती, हवामान हे सर्व घटक शेतीला काय करतात, प्रभावित करीत असतात. त्यानुसारच भारतामध्ये कृषी संस्कृती निर्माण झालेली आहे आणि या भारताची संस्कृती हीच खरी अर्थाने काय आहे, कृषी संस्कृती आहे. आणि या अनुषंगानं आपण वर्षभर जे काही सण उत्सव साजरे करतो, उदाहरणार्थ नागपंचमी असेल, पोळा असेल, काही राज्यामध्ये पेंदूर हा शब्द त्याला वापरला जातो, दसरा, दिवाळी, येळामुळा, गुढीपाडवा ही सगळी जे काही सण उत्सव आहेत हे सण उत्सव शेतीशी संबंधित आहेत आणि या सगळ्या सण उत्सवाच्या माध्यमातून काय होतं, शेतीवर आपण प्रेम व्यक्त करत असतो. शेती संबंधित असणारे पक्षी असतील, पशु असतील आणि या मातीवर खऱ्या अर्थानं सर्व भारतीयांचं प्रेम आहे आणि या प्रेम आपण व्यक्त करत असताना आपण शेतीच्या माध्यमातून आपली उपजीविका करत असतो. हरित क्रांतीच्या अगोदर जर आपण बघितलं आपण तर शेतीची उत्पादकता खूप कमी होती आणि त्या अनुषंगानं फार मोठ्या समस्या सुद्धा होत्या. दुसरी गोष्ट, हरित क्रांतीच्या नंतर काही समस्या संपलेल्या आहेत, सुटलेल्या आहेत, परंतु नव्याने काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. अन्न सुरक्षेचा प्रश्न आहे, कुपोषणासारखा प्रश्न आहे, रासायनिक खतांचा वाढता वापर आहे, कीटकनाशकांचा वाढता वापर आहे, पेस्टिसाइड्स सारखं कीटकनाशक आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापरत आहोत. त्यामुळं आपल्या संपूर्ण मानवावर आरोग्याच्या काही समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे पुन्हा आपल्याला सेंद्रिय शेती याची गरज आपल्याला निर्माण झालेली आहे. म्हणून यामध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत या समस्या सोडविण्यासाठी शेतकरी, शेतमजूर यांना स्वतःचा व्यवसाय मिळावा, उत्पन्नाची हमी मिळावी, यासाठी कृषी संस्कृती निर्माण करण्याचं आव्हान या भारतातील राजकर्ते असतील, शेतीचे अभ्यासक असतील, संशोधक असतील, तज्ज्ञ असतील, यांच्या समोर हे आव्हान उभं आहे आणि हे आव्हान सोडविण्यासाठी आपल्या सर्वांना यश मिळावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबत चाललेलं जे काही प्रास्ताविक आहे हे या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय किसान. धन्यवाद साबळे सर। इस वेबिनार के पीछे जो मुख्य लक्ष्य है, मुख्य आयोजन का जो मुख्य हेतु है, जो प्रयोजन है, वो आपने बड़ी संक्षिप्तता और सटीकता के साथ हम लोगों के सम्मुख प्रस्तुत किया सर, बहुत बहुत धन्यवाद आपका। इसके पश्चात उद्घाटन समारोह में उपस्थित
आज के जो उद्घाटक है आदरणीय श्री परमेश्वरराव जी कदम, इनके प्रतिनिधि के रूप में मंच पर उपस्थित कैलाशवासी रमेश वरपुरकर महाविद्यालय के प्रधानाचार्य आदरणीय डॉक्टर VD सातपुते सर से मैं अनुरोध करता हूं कि वे उद्घाटकीय मंतव्य स्पष्ट करें। आदरणीय डॉक्टर VD सातपुते सर। Thank you, Dr. Kasande sir. Again, thank you, sir, for your nice introduction. At the very outset, being one of the organizers, chief organizers of this webinar, I welcome you all in this national webinar on agricultural civilization in India. I express the feeling of gratitude towards the patrons of both the institutions, that Kadam Sahib and Mr. Raji Kadam Sahib, for their continued such type of events since long. I welcome all the resource persons invited for this event. We are very fortunate to have Professor Ram Kumar from TIS, that is Tata Institute of Social Sciences, and Professor Karam Singh Rajput from Tilak College, Yavatmal, for being over here. I also welcome the two chairpersons for this webinar, Dr. Tandurjakar from Ambazogai and Dr. KK Patil from Ardapur. I also appreciate the efforts of the principal of the Particular College, Dr. HP Kadam sir, for showing the willingness to organize such activities frequently in joint venture, of course. Again, I would like to aware the all resource persons that we both the colleges work under the memorandum of understanding since last 8 years. Each year we organize near about 2 to 3 such type of activities on national or the international level. I congratulate all the organizing members of both the colleges, particularly the Department of Cultural Activities and the Department of Economics and the IQAC of both the colleges for taking the initiative in the organization of this event. The theme of this webinar has been very important since it contributes a great to the Indian economy. Agriculture is an important sector in Indian economy because contributes near about 17% of its total GDP and provides employment to more than over 60% of the population. It is also called as the backbone of the economy, and in this present context, it is very necessary to discuss on the such an important topic that is the various aspects of the Indian civilization, Indian agricultural civilization, or the culture is just concerned. I hope that both the resource persons will shed light on the various aspects of this topic within 3 to next 4 hours. And on behalf of the inaugurator of this webinar, Honorable Parmeshwar Ji Kadam Sahib, I declare that this webinar has been inaugurated, and I wish all the best for this activity. Thank you very much. Over to Kasande sir. धन्यवाद सर। इस उद्घाटन समारोह के समाप्त संपन्नता के पश्चात हम सीधा यहीं पर तुरंत प्रारंभ कर रहे हैं अपने सेकंड सेशन को, और इस द्वितीय सत्र के जो अध्यक्ष है प्रधानाचार्य डॉक्टर DB तांदुलजेकर सर, यशवंतराव चौहान कॉलेज अंबाजोगाई, इनसे मैं अनुरोध करता हूं कि वे अध्यक्ष के रूप में स्थान ग्रहण करें। तत्पश्चात इस द्वितीय सत्र के जो प्रमुख अतिथि हैं आदरणीय डॉक्टर करण सिंह राजपूत सर, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, लोकमान्य तिलक महाविद्यालय वनी, जिला यवतमाल से, इनसे भी विनम्र अनुरोध है कि वे प्रमुख मार्गदर्शक के रूप में अपना स्थान स्वीकार करें। इन दोनों मनीषियों का, दोनों अतिथियों का मैं शब्द सुमनों से स्वागत करता हूं, और इनका आज के जो प्रमुख मार्गदर्शक है डॉक्टर करण सिंह राजपूत सर का परिचय यहाँ पर व्यक्त करने के लिए मैं आमंत्रित करता हूँ हमारी सहकारी भगिनी प्राध्यापक उषा माने जी को। उषा माने मैडम।
प्राध्यापक उषा माने मैडम राजपूत सर का परिचय प्रस्तुत करेंगी। प्राध्यापक उषा माने नमस्कार। आजच्या व्याख्यानामध्ये आमंत्रित सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत। आजचे आपले जे पाहुणे आहेत डॉक्टर करमसिंग राजपूत सर यांचा परिचय माझ्याकडे आहे। करमसिंग राजपूत सर अर्थशास्त्र विभाग प्रमुख लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी जिल्हा यवतमाळ येथे कार्यरत आहेत। MA MPhil PhD अर्थशास्त्रामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे। इसवी सन 1995 पासून टिळक महाविद्यालयात ते कार्यरत आहेत। महाविद्यालयातील कामकाजासोबतच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे 2000 ते 2014 या कालावधीत त्यांनी संचालक म्हणून कामही पाहिलेलं आहे। याचसोबत 2008 ते 2015 दरम्यान वणी येथील केशवनगरी सहकारी संस्थेचे संचालक म्हणून सुद्धा त्यांनी कार्य पाहिलेलं आहे। त्याचसोबत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये जर्नल्स मध्ये 70 शोध निबंध त्यांचे जवळजवळ प्रकाशित त्यापेक्षा जास्त आहेत। त्याचसोबत नागपूर विद्यापीठ आणि अमरावती विद्यापीठाचे संशोधक मार्गदर्शक म्हणूनही ते सध्या कार्यरत आहेत। त्याचसोबत शेतीचे अभ्यासक म्हणून ओळख आहे सरांची। त्यांनी या संदर्भात शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी बऱ्याच ठिकाणी शेती संबंधित व्याख्याने, कार्यशाळा, परिषदा, मेळाव्यांचं आयोजन केलं आणि त्याचसोबत स्वतः व्याख्याते म्हणून सुद्धा अनेक ठिकाणी ते व्याख्यान देत असतात शेतीच्या संदर्भात। 2005 पासून वणी शहरात लोकप्रबोधनासाठी त्यांनी 2 दिवसीय बळीराजा व्याख्यानमालेचे आयोजन 2005 पासून ते सतत करत असतात आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळत असतो। त्याचसोबत त्यांची जवळजवळ 8 पुस्तके अर्थशास्त्राशी संबंधित प्रकाशित आहेत। अशा पद्धतीनं हे अभ्यासू व्यक्तिमत्व आज आम्हाला लाभलंय आणि त्यांची वाणी आहे ऐकण्यासाठी आपण सगळे उत्सुक आहात। त्यांची तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबते आणि पुढची सूत्र मी कासंडे सरांकडे सुपूर्द करते। धन्यवाद। धन्यवाद मैडम। इसके पश्चात इस द्वितीय सत्र का जो मुख्य विषय है चैलेंजेस बिफोर इंडियन एग्रीकल्चर सेक्टर एंड इट्स फैक्टर्स, अर्थात भारतीय कृषि क्षेत्र के सम्मुख उपस्थित समस्याएं, आह्वान एवं उसके घटक, इस विषय को लेकर हमें मार्गदर्शित करने के लिए और जिनके विचारों से लाभान्वित होने के लिए हम यहाँ पर सब उपस्थित हैं और इंतजार में है। ऐसे डॉक्टर करण सिंह राजपूत सर से मैं अनुरोध करता हूं कि वे अपने विषय का प्रस्तुतिकरण करें। डॉक्टर करण सिंह राजपूत सर। राजपूत सर अनम्यूट करा। हा, नमस्कार सर। आयोजकांना अगदी मनापासून विनंती आहे की त्यांनी माझं भाषण, बाकीच्यांचे सर्वांचे माईक प्लीज बंद करून ठेवा, म्यूट करून ठेवा। आपण होस्ट आहात त्याच्यामुळे आपल्याकडे ते आहे सूत्र। कुठलाही आवाज येणार नाही याची थोडीशी काळजी जर घेतली तर आपण ते चांगल्या पद्धतीने हे सेशन करू शकू। म्हणून बाकी सर्वांचे माईक कृपया बंद ठेवा म्हणजे आपल्याला व्यवस्थित बोलता येऊ शकेल। धन्यवाद। सर्वप्रथम 26 नोव्हेंबर 2020 ते 9 डिसेंबर 2021 या 378 दिवस चाललेल्या भारतातील सर्वात मोठ्या शेतकरी आंदोलनामध्ये जवळपास 700च्या वर शेतकरी आंदोलक शेतकऱ्यांचे प्राण गेले, ते शहीद झाले। त्या सर्व शेतकऱ्यांना अगदी विनम्र असं अभिवादन मी सर्वप्रथम करतो। दुसरं अभिवादन मला करायचं आहे आपल्या देशाचे 5वे पंतप्रधान, ज्यांच्या नावाने किसान दिवस म्हणून आपण संपूर्ण देशभर ते साजरा करतो। आणि खरं तर आपलं खूप खूप अभिनंदन की या किसान दिवसाचं औचित्य साधून आपण ह्या शेती हा विषय चर्चेसाठी घेतला। त्या सन्माननीय स्वर्गीय चौधरी चरण सिंग साहेब यांनाही मी विनम्र असं अभिवादन करतो।
आपल्याला चौधरी चरण सिंग साहेबांच्या संदर्भात एक गोष्ट इथे सुरुवातीलाच नमूद करून ठेवतो, पुढे बोलण्याच्या ओघात ते लक्षात राहतं नाही राहत, त्यासाठी की आपल्या शेती क्षेत्राला मजबूतीकरण यावं, शेतीला चांगल्या प्रकारचं पतपुरवठा व्हावा, यासाठी आपल्या देशामध्ये राष्ट्रीय पातळीवरती नाबार्ड नावाची एक बँक आहे, नॅशनल बँक फॉर ऍग्रीकल्चर अँड रुरल डेव्हलपमेंट. ही नाबार्डची स्थापना करण्याचं श्रेय चौधरी चरण सिंग साहेबांना जातं. ते जेव्हा काळजीवाहू पंतप्रधान होते देशाचे, त्याच वेळेला त्यांनी हे हालचाली सुरू केल्या, याचं कमिशन बसवलं, समित्या बसवल्या आणि त्या समित्यांचा अभ्यास केल्यानंतर जेव्हा इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या तेव्हा ताबडतोब त्यांनी चौधरी चरण सिंग यांची ही संकल्पना अंमलात आणली आणि नाबार्ड सारखी एक मोठी संस्था, मोठी बँक आपल्या देशामध्ये आली. तेव्हापासून शेतकऱ्यांच्या कर्जाचे प्रश्नही बरेचसे मिटलेले आहेत, म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी होणं आवश्यक आहे. मी आजच्या ह्या राष्ट्रीय वेबिनारच्या निमित्ताने स्वर्गीय रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठ जिल्हा परभणी आणि श्री पंडित गुरु पारडीकर महाविद्यालय सिरसाळा जिल्हा बीड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या एकदिवसीय राष्ट्रीय वेबिनारचे सन्माननीय अध्यक्ष श्री व्यंकटरावजी कदम साहेब, अध्यक्ष रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ सिरसाळा बीड आणि श्री परमेश्वररावजी कदम साहेब, अध्यक्ष हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठ परभणी, त्यांच्या प्रतिनिधी म्हणून आताच आपल्याला प्राचार्य व्ही.डी. सातपुते साहेबांनी अध्यक्षीय मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. यासोबत माझ्यासोबत जे दुसऱ्या सत्रामध्ये, खरं तर दुसरं सत्र मी घेणार होतो, मात्र काही अडचण रामकुमार सरांना आली, त्यामुळे पहिलं सत्र मला या ठिकाणी घ्यावं लागतंय. ते दुसऱ्या सत्राचे सन्माननीय वक्ते प्राध्यापक डॉक्टर आर रामकुमार, की जे अतिशय नावाजलेले एक शास्त्रज्ञ आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स मुंबई येथे ते कार्यरत आहेत. भारतीय शेतीची सद्यस्थिती काय या संदर्भात ते आपल्याला मार्गदर्शन करतील. त्या सत्राचे अध्यक्ष आमचे मित्र आणि मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर के पाटील सर, शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर नांदेड. त्याचप्रमाणे या सत्राचे सन्माननीय अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर डी.बी. तांदुळजेकर सर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबेजोगाई जिल्हा बीड. आणि हा जो वेबिनार या ठिकाणी आयोजित केला आहे, याचे मुख्य आयोजक प्राचार्य डॉक्टर व्ही.डी. सातपुते साहेब, स्वर्गीय रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठ जिल्हा परभणी आणि प्राचार्य डॉक्टर एच.पी. कदम सर, श्री पंडित गुरु पारडीकर महाविद्यालय सिरसाळा जिल्हा बीड. त्याचप्रमाणे या संपूर्ण आयोजनामध्ये जे आयोजन समितीचे सदस्य आहेत, सन्माननीय सदस्य आहेत, डॉक्टर अंगद हाजगे सर, डॉक्टर अंबादास बर्वे सर, डॉक्टर एम.पी. पाटील सर, डॉक्टर संतोष रणखाम सर, डॉक्टर सुनीता टेंगसे मॅडम, डॉक्टर वनिता कुलकर्णी मॅडम, हे सर्व सोनपेठ महाविद्यालय जिल्हा परभणीचे सन्माननीय सदस्य आहेत, प्राध्यापक बंधू भगिनी आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बालाजी साबळे सर, डॉक्टर चारुशिला पाटील मॅडम, श्री व्ही.एस. धानवे सर, डॉक्टर अविनाश कासंडे सर, डॉक्टर जयदीप सोळुंके सर आणि उषा माने मॅडम, हे सर्व सिरसाळा महाविद्यालयाचे सर्व आयोजक मंडळी आहेत. यासोबत एक नाव पुन्हा उल्लेख केला पाहिजे, माझे मित्र गोदावरी महाविद्यालय अंबड, मारुती तेगमपुरे यांनीच खरं तर या वेबिनार मध्ये बोलण्याची संधी मला उपलब्ध करून दिली असं मला हरकत नाही. ते आमचे मित्र मारुती तेगमपुरे सर. या परिषदेमध्ये सहभागी झालेले सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील अर्थशास्त्राचे प्राध्यापक बंधू आणि भगिनी, विद्यार्थी बंधू आणि भगिनी आणि सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, आपल्याला जो विषय आज चर्चेसाठी घ्यायचा आहे
तो प्रामुख्याने भारतीय शेतीच्या समोर कुठली आव्हानं आहेत, कुठले चॅलेंजेस आहेत, या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. मला असं वाटतं की या व्याख्यानाचे आपण 2 भाग करूया. एक असं की आपल्या शेतीची जी स्थिती आहे, म्हणजे साधारणपणे स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत कसे बदलत गेले शेतीचं स्वरूप, याचा आढावा आपण थोडक्यात घेऊ. आणि त्यानंतर मग भारताच्या शेतीसमोर कुठले चॅलेंजेस आहे, या अनुषंगाने आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्र हो, आपल्याला सांगितलं पाहिजे की शेतीचे प्रश्न आजचे नाही आहेत. शेतीचे प्रश्न ही महात्मा ज्योतिबा फुल्यांपासून आपण बघतोय. त्याच्या अगोदर असतील, मात्र त्याची नोंद झालेली नाही. मात्र अलीकडच्या नोंदीनुसार ब्रिटिश काळामध्ये जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण झाले, तेव्हा सर्वात प्रथम शेतकऱ्याच्या संदर्भात आवाज जर कोणी उठवला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी उठवलेला आहे. आपल्याला माहित आहे, त्यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिला, इशारा हा ग्रंथ लिहिला, आणि या ग्रंथांमध्ये त्यांनी तत्कालीन शासनासमोर शेतकऱ्यांच्या आणि शेतीच्या काय समस्या आहेत या प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न केला. मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आता बरेचसे लोक अलीकडे म्हणायला लागले की त्यांचा जन्मही तेव्हा नव्हता. ते असं म्हणायला लागले की आपल्याला स्वातंत्र्य हे कसं मिळालं, तर आता त्यांच्याकडून शिकावं लागेल लोकांना, हे भिकेत मिळालंय की कसं मिळालंय. मात्र माझं स्पष्ट मत आहे की अतिशय संघर्ष करून आणि अनेक लोकांचे प्राण जाऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. मात्र स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपल्याला आणखी एक समस्या स्वातंत्र्यासोबत मिळालेली आहे. ते समस्या अशी एक, देशाची फाळणी जेव्हा झाली मित्रांनो 47 मध्ये, भारत आणि पाकिस्तान अखंड भारताचे 2 तुकडे झाले. त्या 2 तुकडे होत असताना आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते स्वातंत्र्य सिंचन समस्येसह मिळालेलं आहे. आपल्या अखंड भारतातली अधिकाधिक सुपीक जमीन आणि सिंचित भूमी पाकिस्तानच्या वाट्याला गेली आणि भारताच्या वाट्याला मात्र कोरडी जमीन आली. किंबहुना सिंचित भूमीचं प्रमाण त्यावेळेला फक्त 16% होतं. म्हणजे 16%च ओलिताची जमीन भारताच्या वाट्याला आली, बाकी सारी जमीन कोरडवाहू स्वरूपाची होती. म्हणून मी म्हटलं की सिंचन समस्येसह आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. मग हे आता विषय जो आपण घेतला की कृषी संस्कृती, हे कृषी संस्कृती संदर्भात मला डॉक्टर भाऊसाहेब देशमुखांचं एक कोटेशन या ठिकाणी आठवतं, ते आपल्याला आपल्या समोर मी मांडलं पाहिजे. डॉक्टर भाऊसाहेब देशमुख आपल्या देशाचे पहिले कृषी मंत्री होते, आपल्याला माहित आहे. अलीकडे कृषी मंत्री कोण याचं सुद्धा आपल्याला नाव माहित नसतं. मात्र 10 वर्ष ज्यांनी शेतीच्या आणि शेतकऱ्यांसाठी खूप अतिशय परिश्रम केले आणि शेतीला चांगल्या प्रकारचे दिवस आणण्यासाठी प्रयत्न केले, ते डॉक्टर भाऊसाहेब देशमुख, डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख अमरावती यांनी या संदर्भात असं म्हटलं आहे की कृषी संस्कृती ही सर्व संस्कृतीची जननी आहे. कृषी संस्कृती ही सर्व संस्कृतीची जननी आहे. तिचा विकास करणे आवश्यक आहे. कृषी हा मानवाच्या जीवनाचा आद्य उद्योग आहे. कृषीशिवाय मानवाच्या विकासाचा सिद्धांतच निरर्थक आहे. म्हणून शासनाने कृषी विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे. हे भाऊसाहेब देशमुखांनी 55-60 वर्षापूर्वी म्हटलंय. आपल्या देशामध्ये 70 वर्ष झाला आता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. 74 वर्ष पूर्ण झाली, 75व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. भाऊसाहेब देशमुखांनी जे म्हटलं ते आजही आपल्याला यासाठी आठवायला पाहिजे की त्यांनी जे चिंता व्यक्त केली त्यांच्या कोटेशन मधून, ती आजही जशीच्या तशी आहे. या 70-75 वर्षात मग शासनाने शेतीच्या विकासासाठी काय केलं हा प्रश्न शिल्लक राहतो. त्याच वेळेला भाऊसाहेबांचं आणखी एक विधान आपल्याला सांगितलं पाहिजे, आजच्या परिस्थितीला ते अनुकूल आहे किंवा ते समजण्यासाठी आवश्यक आहे. ते असं म्हणायचे की भारतीय शेती आणि शेतकरी यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. भारतीय शेतकरी आणि शेतकरी यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे.
मी शेतकऱ्याला सर्वश्रेष्ठ धननिर्माता समजतो. त्याचे कष्ट, प्रामाणिकपणा, त्याच्यात वास करत असलेली करुणा आणि त्याचं राष्ट्रप्रेम अजोड आहे, हे मी कित्येकदा अनुभवले आहे, असं डॉक्टर भाऊसाहेब देशमुख म्हणाले होते. मी यासाठी हे देतोय उदाहरण की आज आमचे शेतकरी आंदोलनाला जेव्हा बसतात तेव्हा आमचे कृषी मंत्री, आमचे पंतप्रधान, आमच्या देशातले सत्ताधारी या शेतकऱ्यांना खलिस्तानवादी म्हणतात, दहशतवादी म्हणतात, आतंकवादी म्हणतात, फुटीरतावादी म्हणतात. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की भाऊसाहेब देशमुखांच्या मनात शेतकऱ्यांची इमेज काय होती आणि आमच्या मनात काय आहे, आजच्या सत्ताधाऱ्यांच्या मनात काय आहे. आणि म्हणून कदाचित मला हे म्हणावं वाटतं की भाऊसाहेब देशमुखांसारखे जर मंत्री असते, कृषी मंत्री असते, तर इतक्या दिवस शेतकऱ्यांचा संपत चाललाच नसता. हे आपण समजून घेतलं पाहिजे. भाऊसाहेब देशमुख कुठे आणि मागच्या सरकारमध्ये एक कृषी मंत्री होते राधामोहन सिंग, तुम्ही नाव ऐकलं असेल त्यांचं. हे राधामोहन सिंगांना जेव्हा शेतकरी आत्महत्या व्हायला लागल्या देशामध्ये, तेव्हा शेतकरी आत्महत्यांच्या संदर्भात नवीन शोध लावला राधामोहन सिंग यांनी की हे शेतकरी आत्महत्या का होत आहेत. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की शेतकरी आत्महत्या केव्हा करतो. अतिशय आणीबाणीची परिस्थिती जेव्हा निर्माण होते. तुम्ही आम्ही सर्व खेड्यात राहणारे लोक आहोत. आम्ही प्राध्यापक झालो म्हणून काही एकदमच शहरामध्ये आमचे नाळ नाही जुडलेली, अजूनही ग्रामीण भागाशी जुळलेली आहे. ग्रामीण भागात काय समस्या आहे, शेतकरी कसा जगतोय, याचा कुठलाही अभ्यास न करता अनेक लोक शेतकरी आत्महत्येची कारण सांगतात. त्यापैकीच एक कारण डॉक्टर राधामोहन सिंग यांनी सांगितलं. ते असं म्हणाले की प्रेम भंग होतो म्हणून शेतकरी आत्महत्या करतात. मला कीव वाटते अशा कृषी मंत्र्याची की असा शोध जर असे कृषी मंत्री लावत असेल तर मला असं वाटतं की कृषी मंत्री पदावर असा व्यक्ती असणे कलंक आहे देशाला. हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून आपण शेतीचे प्रश्न समजून घेत असताना महात्मा फुल्यांपासून जे सुरुवात होते आहे तर आतापर्यंत हे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला दिसतात. आणि भारताचे जे पहिले पंतप्रधान होते आपले पंडित जवाहरलाल नेहरू, यांचं शेतीच्या संदर्भात काय दृष्टिकोन होता बघा. त्यांच्यावरती एक ठपका ठेवला जातो की हे उद्योग प्रधान देशाचे प्रतिनिधी करणारे पंतप्रधान होते किंवा उद्योगांना त्यांनी प्राधान्य दिलं, शेतीला प्राधान्य दिलं नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंचे एक कोटेशन तुमच्या समोर मी ठेवतो, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की पंडित जवाहरलाल नेहरू सुद्धा शेतीच्या संदर्भात किती सजग होते. पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणायचे की कृषी विकासाशिवाय औद्योगिक विकास होऊ शकत नाही. कृषी विकासाशिवाय औद्योगिक विकास होऊ शकत नाही. कृषी आणि उद्योग हे दोन्ही क्षेत्र एकमेकांपासून वेगळे केले जाऊ शकत नाही, कारण एका क्षेत्राच्या अभावी दुसऱ्या क्षेत्राची प्रगती होणार नाही. भारतीय जनता या सत्याला चांगले जाणते. म्हणूनच आर्थिक नियोजनाच्या प्रक्रियेत या दोन्ही क्षेत्रांना योग्य स्थान दिले गेले पाहिजे. हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचा या संदर्भातलं वक्तव्य आपल्याला काय सांगून जाते. ते असं म्हणतात की केवळ उद्योगाचा विकास करून चालणार नाही, किंबहुना उद्योगाचा विकासच शेतीवर आधारित आहे. आपण पाश्चिमात्य देश जे आज विकसित आहेत त्यांची जर हिस्ट्री तपासली, त्यांचा इतिहास जर तपासला तर 1944च्या पूर्वी अमेरिकेत जेव्हा हरित क्रांती आली त्याच्या पूर्वी भारतीय तिथे अमेरिकन शेती कशी होती, अमेरिकेच्या शेतीवर लोक किती डिपेंड होते. 40 ते 50% लोक त्या ठिकाणी शेतीवर अवलंबून होते. जेव्हा शेतीचा विकास झाला त्या ठिकाणी, तेव्हा शेतकऱ्यांची, ग्रामीण भागातील लोकांचे, कष्टकऱ्यांची क्रयशक्ती वाढली. क्रयशक्ती वाढल्यामुळे औद्योगिक वस्तूंची मागणी वाढायला लागली आणि औद्योगिक वस्तूंची मागणी वाढली म्हणून उद्योग निर्माण झाले आणि उद्योग निर्माण झाले म्हणून शेती क्षेत्रातले बरेचसे लोक उद्योग क्षेत्राकडे वळले आणि आज अमेरिकेमध्ये शेतकऱ्यांची संख्या फक्त 3% आहे. आपल्या देशामध्ये राज्यकर्ते असं म्हणतात की शेतीवरती भार वाढलाय पॉप्युलेशनचा आणि तो भार जर कमी करायचा असेल तर उद्योगांचा विकास करावा लागेल. मी याच्या उलट म्हणतो, आपल्याला
शेतीवरचा भार कमी करण्यासाठी उद्योगांचा विकास अगोदर करण्यापेक्षा अगोदर शेतीचा विकास केला पाहिजे. शेतीचा विकास जर तुम्ही केला, शेतकऱ्यांकडे किंवा ग्रामीण भागात जास्तीत जास्त पैसा गेला, समृद्धी गेली, तर ते लोक चांगले शिकतील, त्यांची मुलं चांगल्या व्यावसायिक शिक्षण घेतील, चांगले उच्च शिक्षण घेतील. उच्च शिक्षण घेतल्यामुळे त्यांची क्रय शक्ती वाढल्यामुळे इंडस्ट्रीमधून ज्या काही वस्तू तयार होतात त्याची मागणी वाढेल. त्याची मागणी वाढल्यामुळे ऑटोमॅटिक इंडस्ट्रियल विकास होईल आणि जेवढ्या फॅक्टरी जास्त निर्माण होतील, सेवा क्षेत्र वाढेल, तेवढा त्या क्षेत्रामध्ये मनुष्यबळ लागेल. यांची क्रय शक्ती वाढल्यामुळे यांच्याकडे सुशिक्षित मनुष्यबळ निर्माण झालेलं असेल. हेच मनुष्यबळ तिकडे आपल्याला ट्रान्सफर करता येईल आणि शेतीवरचा भार आपल्याला कमी करता येईल. त्यासाठी अगोदर शेतीचा विकास करावा लागतो. शेतकऱ्याच्या मुलालाही वाटतं, शेतकऱ्यालाही वाटतं की माझा मुलगाही डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, मात्र पैसे अभावी तो करू शकत नाही, म्हणून तो शेतीच करतो. म्हणून शेतकऱ्याचं उत्पन्न जर वाढलं तर त्याचा पोरगा डॉक्टर इंजिनियर होईल, तो शेतीत कशाला राहणार आहे? ऑटोमॅटिकच त्या ठिकाणी तुमच्या शेतीतला भार कमी होणार आहे. म्हणून अमेरिकेमध्ये किंवा पाश्चिमात्य देशांमध्ये शेतीवरचा भार कमी का झाला? तर त्यांनी अगोदर शेतीच्या विकासाकडे लक्ष दिलं, नंतर मग इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाली, सेवा क्षेत्राची डेव्हलपमेंट झाली आणि त्या क्षेत्रामध्ये शेतीवरचा भार हा तिकडे डायव्हर्ट झाला. म्हणून शेतीवरचा लोकसंख्या त्या ठिकाणी कमी झालेली आपल्याला दिसते. हाही मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. भारतामध्ये शेतीचं स्वरूप कसं बदलत गेलेलं आहे, शेती बदलाचे काय टप्पे आहे, याचे साधारणतः 3 भाग या ठिकाणी आपण बघूया. एक तर स्वातंत्र्योत्तर हरित क्रांतीपूर्वीचा काळ, म्हणजे 1947 ते 1966 मध्ये आपल्या देशाची शेतीची स्थिती काय होती. आपल्याला माहित आहे की 47 मध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि 47 मध्ये मोठ्या कष्टानं मिळालेलं हे स्वातंत्र्यासोबत मी सांगितलं की सिंचनाची समस्या सह हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे आपल्या देशात कोरडवाहू शेतीचं प्रमाण जास्त आहे आणि कोरडवाहू शेतीमध्ये एकच पीक येतं, ते हवामानाच्या लहरीपणावरती डिपेंड आहे आणि म्हणून या ठिकाणच्या शेतीमध्ये सातत्याने दुष्काळ यायला लागले, सातत्याने अन्नधान्याची टंचाई निर्माण व्हायला लागली आणि म्हणून मग अन्नधान्याच्या टंचाईवरती मात करण्यासाठी आपण त्या ठिकाणी हरित क्रांतीचा फॉर्म्युलाचा शोध लावला. आपल्याला माहित आहे की आपल्याकडे सातत्याने 65-66 पर्यंत दुष्काळ पडत होते आणि खूप अन्नधान्याची टंचाई होती. अमेरिकेसोबत PL 480चा करार आपण केला आणि जिथे डुकरांचं खाद्य आहे ते आपल्या मनुष्यबळाला आपण खाण्यासाठी आयात केलं हे आपल्याला माहित आहे. म्हणून 47 पासून तर 66 पर्यंत हा एक पहिला टप्पा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो की सुरुवातीची शेती ही आपली त्यावेळेला श्रम आधारित शेती होती. हरित क्रांतीपूर्वीचा काळ श्रम आधारित शेती होती, लेबर बेस्ड शेती होती. त्या ठिकाणी घरचं बियाणं, घरचंच खत, घरचेच बियाणं आणि फवारणी करायची सुद्धा जर आवश्यकता पडली तर तेही नैसर्गिक साधनांच्या माध्यमातून. त्यामुळे त्यावेळेला कमी खर्चाची शेती, श्रमावर आधारित शेती होती आणि शेतकरी त्यावेळेला भले श्रीमंत नसेल मात्र मरण्याच्या परिस्थितीत नव्हता, आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत नव्हता, कारण त्याचं बजेट फार काही असं मायनस मध्ये जात नव्हतं. कारण घरचं सारं बियाणं, खत हे असल्यामुळे, शेणखत असल्यामुळे त्याचा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी होता. भले उत्पन्न कमी होतं, ते उत्पादन कमी होतं, मात्र त्याचं उत्पन्न फार काही एकदम मायनस मध्ये जाईल असं नव्हतं. म्हणून मग अन्नधान्याची टंचाईचं गरज भागवण्यासाठी आपण हरित क्रांतीचा स्वीकार केला. 65-66 ते 1990 हा दुसरा टप्पा आहे शेतीचा आपल्या देशामध्ये. 65-66 पासून हरित क्रांतीला आपण सुरुवात केली तर जागतिकीकरणापर्यंतचा काळ हा दुसरा टप्पा आपण घेतो. 65-66 मध्ये आपल्या देशामध्ये मोठे दुष्काळ पडले आणि म्हणून तत्कालीन पंतप्रधान शास्त्रीजी यांनी आपल्या तत्कालीन कृषी सल्लागार होते डॉक्टर MS स्वामीनाथन, जे कृषी सायंटिस्ट आहे, त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या देशामध्ये अन्नधान्याचं उत्पादन वाढलं पाहिजे, यासाठी तुम्ही काहीतरी पावलं उचला. म्हणून MS स्वामीनाथन साहेबांनी ते याच्यामध्ये अमेरिकेत गेले आणि अमेरिकेत गेल्यानंतर अमेरिकेचे त्यावेळचे आंतरराष्ट्रीय नोबेल पारितोषिक विजेते कृषी शास्त्रज्ञ नॉर्मन बोरलॉग
यांनी 1944 पासूनच अमेरिकेत कृषी क्रांती म्हणजे हरित क्रांती घडवून आणलेली होती. त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती गव्हाचे वाण विकसित केलेले होते, आधुनिक वाण विकसित केले होते. या न्यूयॉर्क मधून आपण गव्हाचे वाण आणण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या प्रमाणावरती गव्हाची लागवड आपल्या देशामध्ये झाली. दुसरी गोष्ट, या ठिकाणी फिलिपाईन्स मध्ये भाताचे वाण त्या ठिकाणी डेव्हलप झाले होते. भाताचे वाण आपण त्या ठिकाणी फिलिपाईन्स मधून आणले, आयात केले आणि आपल्या देशामध्ये 65-66 नंतर हरित क्रांतीला सुरुवात केली. हरित क्रांतीच्या माध्यमातून गहू आणि तांदळाचं उत्पादन भरघोस घ्यायला आपण सुरुवात केली. मात्र हरित क्रांतीमध्ये शेतीचं मॉडेल बदललं. पूर्वीची श्रम आधारित शेती आता भांडवल आधारित झाली. हरित क्रांतीच्या माध्यमातून संकरित बियाणं, खत, पेस्टिसाइड याचा वापर होऊ लागला आणि हे सर्व विकत घेण्यासाठी पैशाची आवश्यकता पडू लागली. यांत्रिकीकरणामध्ये भर पडली आणि म्हणून आता शेती ही श्रम आधारित राहिली नाही, तर ती भांडवल आधारित झाली. त्यामध्ये खत, बियाणं, ट्रॅक्टर किंवा हे सारे यंत्र घेण्यासाठी प्रचंड पैसा लागायला लागला. तरी सुद्धा जागतिकीकरण येईपर्यंत आपल्या देशातला जो शेतकरी आहे, हा आपल्या देशातला शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत आलेला नव्हता. कारण संकरित बियाणांच्या माध्यमातून त्याची शेती होत होती, खतांचा वापर करून शेती तो करत होता, मोठं उत्पादन घेत होता. तरी त्यावेळपर्यंत सुद्धा शेतीमध्ये फार काही भयानक घडतंय अशी परिस्थिती निर्माण झालेली नव्हती. आणि म्हणून तोपर्यंत शेतकरी थोडासा ठीक आहे. नंतर मात्र 1990 नंतर आपल्याला दिसतंय की आपण जागतिकीकरण सुरुवात केली जागतिकीकरणाला, आणि जागतिकीकरणाला सुरुवात केल्यामुळे आता 1991 ते 2021 हा तिसरा टप्पा शेतीचा आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये काय दिसतं आपल्याला, ते 91 पासून नवीन आर्थिक सुधारणांच्या नावाखाली आपण अनेक बदल आपल्या देशामध्ये केले. शेतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल झाले. आता दुसऱ्या हरित क्रांतीची भाषा बोलली जात आहे. पहिली हरित क्रांती आता फेल्युअर ठरते आहे. पहिल्या हरित क्रांतीला लिमिटेशन्स आले आहे. पहिल्या हरित क्रांतीच्या उत्पादनाची मर्यादा आता थांबलेली आहे. आता तिथे स्टॅग्नेशन आलेलं आहे. आता किती तुम्ही खत बियाणं वापरले तरी उत्पादन वाढत नाहीये. 3-4 वर्षापासून तुम्ही जर शेतीचे उत्पादनाचे आकडे बघितले तर साधारणतः 26-27 कोटी टनाच्या पलीकडे आता शेतीचं उत्पादन जात नाहीये. म्हणून आता सेकंड ग्रीन रिव्हॉल्युशन कडे सरकार आणि शास्त्रज्ञ वळलेले आहे. हे सेकंड ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणजे काय किंवा दुसरी हरित क्रांती म्हणजे काय, तर जैव तंत्रज्ञानावर आधारित शेती हा एक नवीन प्रकार या ठिकाणी आता रुजू घातलेला आहे. 91 नंतर त्याला मोठ्या प्रकारचे बळ मिळत आहे. 1996 पासून साधारणतः जैव तंत्रज्ञानावर आधारित शेती करण्याचा भारताने प्रयत्न केला. त्यामध्ये प्रायोगिक बेसवर त्यांनी कापसामध्ये बीटी जीन्स आणला आणि 2002 पासून संपूर्ण भारतामध्ये बीटी कापसाचं उत्पादन घेण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रहो, हे होत असताना आपल्याला दिसतंय काय की 91 नंतर जर आपण भारतीय शेतीकडे जर बघितलं तर भारतीय शेतकरी आता अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये हळूहळू आणि आता तर झपाट्याने म्हणूया आपण, झपाट्याने तो परावलंबी होत चाललेला आहे. त्याच्या हातात आता पेस्टिसाइड राहिलं नाही, त्याच्या हातात बियाणं राहिलं नाही, त्याच्या हातात खतं आले नाही. साऱ्या गोष्टीसाठी आता दुकानात जावं लागते, कंपनीचं पाकिट घ्यावं लागते. रासायनिक खतं, पेस्टिसाइड, संकरित बियाणाच्या जागी जैव तंत्रज्ञानयुक्त बियाणे हे सर्व कंपनीकृत बियाणंच त्याला विकत घ्यावं लागते. बियाणाच्या बाबतीत तो परावलंबी झाला, खताच्या बाबतीत परावलंबी झाला. कारण अलीकडे शेणखतच उरलेलं नाहीये. त्यामुळे शेतीमध्ये रासायनिक खत टाकल्याशिवाय तुम्हाला उत्पादनच घेता येत नाही आणि रासायनिक खतासाठी प्रचंड पैसा लागतो. आणि म्हणून हा पैसा त्याच्याकडे आता कमी पडत चाललेला आहे. मी म्हटलं मगाशी की शेती ही भांडवल आधारित होऊ लागलेली आहे. आदानांच्या प्रचंड किमती वाढलेल्या आहे. 1990 मध्ये 4.5 रुपये लिटर डिझेल होतं. ट्रॅक्टरसाठी किंवा शेतीचे अवजार चालवण्यासाठी मोठ्या प्रकारचं डिझेल लागतं. आता डिझेलची किंमत काय झाली याचा आपण विचार केला पाहिजे. म्हणून शेती आधारांच्या किमती म्हणजे खतं असतील, बियाणं असतील किंवा पेस्टिसाइड असेल, तणनाशक असेल किंवा डिझेल असेल, पेट्रोल असेल, या साऱ्या गोष्टींच्या प्रचंड किमती वाढल्या आहेत. सोबतच मजुरांचेही मजुरीचे दर वाढले आहेत. आणि म्हणून
त्याचा उत्पादन खर्च भरमसाठ वाढत चालला आणि उत्पादन मात्र तेवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये. उत्पादन मिळालं तरी तर भाव मिळत नाहीये आणि म्हणून त्याचा कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढला आणि बाजारात त्यांनी निर्माण केलेल्या मालाला योग्य किंमत न मिळाल्यामुळे, त्याला योग्य भाव न मिळाल्यामुळे त्याचा उत्पन्न खर्चाचा ताळमेळ बसत नाहीये. आणि ह्या उत्पन्न खर्चाचा ताळमेळ जर बसत नसेल तर शेती हा आत्महत्याचा व्यवसाय झाला. अशा प्रकारचं चित्र आज आपल्याला दिसून येत आहे. म्हणून या 3 टप्प्यामध्ये आपल्याला असं दिसतं की शेतकऱ्याला आपण आता अशा स्टेजवरती आणून ठेवलंय. हे नकारात्मक गोष्ट नाहीये. हे तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही फिरले तर तुम्हाला हे दिसेल. शहरी भागामध्ये आपण काय करतो की 10 बाय 10च्या खोलीमध्ये एसी मध्ये बसून आपण जर अभ्यास करत असू शेतीचा तर ते अभ्यास पूर्णांशाने होऊ शकत नाही मित्रांनो. आता नवीन जे कृषी कायदे आले, ह्या नवीन कृषी कायद्याच्या अनुषंगाने मी पुढे बोलणारच आहे. तर त्या अनुषंगाने मी स्वतः एक सर्वे केलाय की बाजार समितीमध्ये आता अलीकडे जे यांनी माहिती दिली किंवा कृषी कायदे जे आणले होते ते बाजार समितीला पॅरलल होते की बाजार समितीला पॅरलल व्यवस्था निर्माण करणारे ते कायदे होते. शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं या अनुषंगाने एक सर्वे केला. त्या सर्वे मध्ये असं आढळलं मित्रांनो, आपण कल्पना करा की मी वनी बाजार समिती 1916 मध्ये स्थापन झालेली आहे. म्हणजे जवळपास 105 वर्षाचं आयुष्य आहे वनी बाजार समितीचं. या वनी बाजार समितीमधले 1500 गाव आहे. त्याच्यापैकी 10% गावांच्या शेतकऱ्यांचा मी एक प्रायोगिक सर्वे केला की तुम्हाला हे नवीन कृषी कायद्याच्या संदर्भात काय वाटतं. बाजार समिती टिकली पाहिजे की नाही. बाजार समितीतली हमी भावाची जी योजना आहे, खरेदी योजना मालाची, हे योग्य आहे की अयोग्य आहे. मित्रांनो निष्कर्ष धक्कादायक आहे. तुम्हाला सांगितलं पाहिजे की मी जो सर्वे केला ज्यामध्ये जे शेतकरी घेतले त्यामध्ये 97% शेतकऱ्यांचं असं मत आहे की बाजार समिती मार्फतच हमी भावाने शेतमालाची खरेदी झाली पाहिजे. काही अडचण आली आहे का सर? नाही सर, सुरू आहे ना? व्हिडिओ दिसतोय माझा? चालू आहे सर, चालू आहे. हा हा 97% लोकांचं, माझा व्हिडिओ दिसत नाहीये त्याच्यामुळे म्हटलं काही हरकत नाहीये. 97% शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाजार समिती मार्फतच शेतमालाची हमी भावाने खरेदी झाली पाहिजे. खाजगी व्यापाऱ्यांना शेतमाल खरेदी करण्याची परमिशन देऊ नये, अशा प्रकारे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून या पद्धतीने आपण जर विचार केला शेतीच्या अनुषंगाने तर मित्रांनो शेतीसमोर काही चॅलेंजेस आहे आजच्या घडीला. त्याला आपण समस्याही म्हणू शकतो. भारत बाय स्क्रीन शेअरिंग बंद करा. म्हणजे राजपूत सर, हा ठीक आहे, कंटिन्यू करा सर. आता राजपूत सर कंटिन्यू करा. हा यामध्ये शेतकऱ्यांच्या अनुषंगाने आपण जेव्हा अभ्यास करतो तर आपल्याला माहित आहे की 23 पिकांचा हमी भाव सरकार डिक्लेअर करतं. याच्यामध्ये तृणधान्य आहे, कडधान्य आहे, नगदी पिकं आहे, डाळी आहे, असे 23 पिकांचा सरकार हमी भाव जाहीर करतं. मात्र हमी भावाने माल खरेदी सरकार किती करतं, किती पिकांची करतं? जास्तीत जास्त गहू आणि तांदूळ आणि फार तर कडधान्यामध्ये तुरी किंवा चना आणि नगदी पिकांमध्ये कापूस आणि ऊस. याच्या पलीकडे सरकार हमी भावाने शेतमालाची खरेदी करताना दिसत नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 23 पिकांची शासनाने हमी भावाने खरेदी केली पाहिजे. जो हमी भाव डिक्लेअर केला त्या भावाने केली पाहिजे. शासनाकडे व्यवस्था नाही आहे हमी भावाने संपूर्ण माल खरेदी करण्यासाठी. म्हणून मागे तुरीचे प्रश्न निर्माण झाले होते. 2016 मध्ये जेव्हा आपल्या देशामध्ये 200 रुपये किलो तुरीची डाळ झाली तेव्हा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं की 200 रुपयाची तूर डाळ, गरिबांच्या ताटातली तूर डाळची वाटी गायब झाली आहे, त्यामुळे त्यांच्या ताटात तूर डाळ ठेवायची असेल तर तुम्ही तूर पिकवा. शेतकऱ्यांनी पंतप्रधानांवर विश्वास ठेवला आणि तूर पेरली आणि 2017 मध्ये प्रचंड तुरीचं उत्पादन आलं. मात्र या सरकारने डिसेंबर 2016 मध्ये, म्हणजे सांगितलं जून 16 मध्ये की तूर पिकवा, डिसेंबर 2016 मध्ये या सरकारने ऑस्ट्रेलियामधून 50 लाख टन तूर
10,135 रुपये क्विंटलने आयात केली. मग एवढी तूर आपण आयात केल्यानंतर आणि आपल्या देशामध्ये तुरीचे उत्पादन भरमसाठ झाल्यानंतर मग तुरीचे भाव पडले आणि तुरीचे भाव 5,500 रुपये हमी भाव सरकारचा होता, तर तो बाजारामध्ये 3-3,500 वरती आला. मग शेतकरी पुन्हा चिंता व्यक्त करायला लागले. एका पत्रकाराने तुमचं आणि माझंही, मी मराठवाड्याचाच आहे. आपल्या मराठवाड्यातल्या एका मंत्र्याला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुरीचे प्रश्न निर्माण झाले साहेब, तुमचं काय धोरण आहे? तेव्हा त्या मंत्र्याने, तुम्हाला माहिती आहे मंत्री कोण आहे, नाव घेण्याची आवश्यकता नाहीये, त्या मंत्र्याने पत्रकाराला उत्तर दिलं की 1,00,000 तूर क्विंटल खरेदी केली तरी बोंबलता चाले. मला असं वाटतं की ज्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधी करणारा मंत्री आहे तो शेतकऱ्याच्याच पोटचा आहे. त्या मंत्र्याने शेतकऱ्यांना साले म्हणणं हे कितपत योग्य आहे आणि मग शेतकरी जगणार कसा आहे असाही आपण विचार केला पाहिजे. त्यावेळेला मला सी सुब्रमण्यमची आठवण होते. अशा मंत्र्यांचं वागणं बघितल्यानंतर सी सुब्रमण्यम तुम्हाला माहित आहे नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते 1972 मध्ये. त्या नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष असताना पंजाब मध्ये प्रचंड गव्हाचं उत्पादन झालं. त्यावेळेला 80 लाख टन गहू हमी भावाने खरेदी करण्याचा निर्णय सी सुब्रमण्यम साहेबांनी सांगितला. त्याला अर्थ मंत्रालयाने आडकाठी आणली. अर्थ मंत्रालय म्हणायला लागलं की 80 लाख टन गहू जर आपण घेतला तर चलनवाढ होईल आणि चलनवाढ झाल्यामुळे त्याचा संपूर्ण देशवासियांना फटका बसेल. सी सुब्रमण्यमने अर्थ मंत्रालयाला ठणकावलं की चलनवाढ हो की काही हो, शेतकऱ्यांच्या पदरात 2 पैसे पडले पाहिजे. यासाठी शेतकऱ्यांचा 80 लाख टन गहू आपण घेतला पाहिजे, हमी भावाने घेतला पाहिजे. त्यावेळेला सी सुब्रमण्यम यांनी 80 लाख टन गहू शेतकऱ्यांचा खरेदी केला, शासकीय गोडाऊन मध्ये ठेवला. आणि मित्रांनो, आपल्याला चांगल्या तऱ्हेने माहित आहे की 72 मध्ये आपल्या देशात प्रचंड दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळामध्ये लोकांचे प्राण वाचवण्यासाठी त्याच 80 लाख टन गव्हाचा शासनाने उपयोग केला. याला म्हणतात दूरदृष्टीचे मंत्री, याला म्हणतात शेतकऱ्यांचं आणि देशाचं भलं पाहणारे मंत्री. आजचे स्वतःचं भलं पाहणारे मंत्री नाहीये ते, म्हणून त्यांची आठवण होते, म्हणून त्यांचं विकासात त्यांचं योगदान आहे देशाच्या विकासामध्ये. आणि म्हणून या पद्धतीने देशाच्या आज कृषी क्षेत्रासमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. 3 प्रश्न महत्वाचे शेतीमध्ये, 3 प्रश्न महत्वाचे आहे. नंबर 1 चा प्रश्न आहे की शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे शेतीला आणि शेतकऱ्यांना योग्य दराने आणि रास्त दराने योग्य प्रमाणात, पर्याप्त प्रमाणात पतपुरवठा झाला पाहिजे. आणि तिसरं आहे की शेतमालाचं आयात निर्यातीचं धोरण कालानुरूप असलं पाहिजे. 3 महत्वाचे प्रश्न आहेत. आपल्याला ह्या 3 प्रश्नांमध्ये काय दिसतं? पहिला जो प्रश्न आहे की उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे. आज आपण बघतोय की वाढता उत्पादन खर्च आहे शेतकऱ्यांचा, प्रचंड उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे. आता नरेंद्र मोदी साहेबांनी कृषी कायदे त्या ठिकाणी रद्द करत असताना आणखी एक वाक्य बोलले. ते असं म्हणाले की आपल्याला 0 बजेट शेतीवरती फोकस करायचं आहे, 0 खर्च आधारित शेती. मला ती कन्सेप्ट पटत नाही. मी स्पष्टपणे सांगतो की 0 खर्च आधारित शेती होऊ शकत नाही. जो कोणी 0 बजेट शेतीचं समर्थन करत असेल ते 0 बजेट शेती म्हणजे काय, तर ते म्हणतात की जीवामृत, बीजामृत हे तयार करण्यासाठी गुळ लागतं, लसूण लागतं, चवळीची डाळ लागते, गाईचं मूत्र लागतं, गाईचं शेण लागतं, पण गाय पोसण्यासाठी पैसे लागत नाही का? चवळीची डाळ फुकट मिळते का? गुळ फुकट मिळतो का? हे सर्व गोष्टी आपल्याला काही शेतकऱ्यांच्या घरी नाहीये, हे विकतच घ्यावे लागतात. हे शेतकऱ्यांच्या घरी असं गृहीत धरून जर आपण काढलं तर 0 आधारित खर्चाचं ते मॉडेल मांडतात. मात्र आज कोणत्याही शेतकऱ्याच्या घरी गाय नाही, त्याच्याकडे चवळीची डाळ नाही, त्याच्याकडे गुळ नाही, त्याच्याकडे लसूण नाही, त्याच्याकडे बेसनचं पीठ नाही. आणि म्हणून जीवामृत, बीजामृत तयार करण्यासाठी हे जे लागतात हे कुठून आणणार? आणि म्हणून त्यासाठी 0 आधारित खर्च शेतीपेक्षा, 0 बजेट फार्मिंग पेक्षा आपण मिनिमम खर्च आधारित शेती हे मॉडेल विकसित करू शकतो. मिनिमम खर्च आधारित, कमी खर्च आधारित शेती. मग ती शेती कशी करता येईल?
ते शेती करण्यासाठी साधारणतः आपल्याला वाढता उत्पादन खर्च जो शेतकऱ्यांचा आहे तो कमी करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतील. उत्पादन खर्च वाढला का, तर त्यात आपल्याला माहित आहे की महागडं बियाणं आहे, महागडं खतं आहे. मग हे महागडी बियाणं, महागडी खतं आली कुठून, का महाग झाली? आम्ही सर्वच बियाणांचे अधिकार, खताचे अधिकार खाजगी कंपन्यांना दिले, पेस्टिसाइडचे अधिकार खाजगी कंपन्यांना दिले. आता बीटी बियाणं हे मोन्सॅन्टो मेक्सिकोने आणली आहे, ते खाजगी कंपनी आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये आज महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहे आणि संबंध देशामध्ये जवळपास 71 कृषी विद्यापीठ आहे. मग हे सर्व कृषी विद्यापीठांना सरकारने सांगितलं पाहिजे की तुमचं काम काय आहे. तुमचं काम कृषीच्या संदर्भात संशोधन करण्याचं आहे. म्हणून कृषी विद्यापीठांनी नवीन खतं, नवीन बियाणं, नवीन पेस्टिसाइड कसं तयार करता येईल, चांगलं बियाणं खतं कसं तयार करता येईल यासाठी प्रयत्न करावा आणि ते उत्कृष्ट दर्जाचे बियाणं तयार करून शासनाच्या अनुदानाच्या माध्यमातून रास्त किमतीला शेतकऱ्यांना पुरवलं पाहिजे. कुठल्याही खाजगी कंपनीला ते अधिकार देऊ नये. म्हणजेच त्यांचं बियाणं, खतं, रासायनिक खतं आणि पेस्टिसाइड वरचा खर्च कमी होईल, उत्पादन खर्चात घट होईल. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा की एकंदर उत्पादन खर्चामध्ये जवळपास 50 ते 55% मजुरीचा खर्च आहे. मजुरीचे दर प्रचंड वाढले, मजूर मिळत नाही आणि म्हणून शासनाने 2 रुपये 3 किलो 2 रुपये 3 रुपये किलोची योजना जरूर राबवावी. त्याला विरोध नाही. मात्र मनरेगाच्या माध्यमातून जे कामं होतात, महात्मा गांधी नॅशनल रुरल गॅरंटी स्कीमच्या माध्यमातून, ते राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये जे लोक काम करतायत, ते राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून शेतीची कामं त्या मजुरांकडून करून घेतली पाहिजे. शेतकऱ्याला मनरेगा योजनेतून शेतमजूर पुरवले पाहिजे. आता शेतमजूर कसे पुरवले पाहिजे, तर काही लोक म्हणतील की बरेचसे शेतकरी म्हणतील की आम्हाला जास्त मजूर द्या. तर मग सरकार एक फॉर्म्युला डिसाइड करू शकते. 5 एकर शेती आहे तर 5 एकर शेतीवाल्याला किमान 100 मॅनडेज म्हणजे 100 मनुष्य दिवस पुरवले पाहिजे. एकतर तुम्ही मजूर पुरवा किंवा 100 मॅनडेजची मजुरी द्या त्याला मनरेगाच्या हिशोबाने. म्हणजे 202 रुपये मजुरीचे दर आहे मनरेगाचे आज. 100 मॅनडेज म्हणजे जवळपास 20 ते 22 हजार रुपये त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळतील. 20-22 हजार रुपयात एकतर तो मजूर लावून काम करेल किंवा मग स्वतःचे मजूर म्हणून जर त्यांनी वापरला असेल घरातले सदस्य, तर 20,000 रुपयाने त्याचा उत्पादन खर्च कमी होईल. तेवढं त्याला त्या ठिकाणी मिळकत मिळेल. म्हणून शासनाने मनरेगाच्या माध्यमातून मजूर पुरवावे किंवा खर्च पुरवावा, जेणेकरून मजुरीवरचा खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला म्हणजे तिकडे हमी भाव थोडे कमी मिळाले तरी त्याचं नेट इन्कम वाढू शकणार आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा मुद्दा वाढता कर्जबाजारीपणा. आपल्याला माहिती आहे शेती क्षेत्राला पर्याप्त दराने कर्ज पुरवठा होत नाही. एक बुधाजीराव मुळक यांचा एक लेख आला होता 2008च्या लोकसत्तामध्ये. त्या लेखमध्ये आताही ती आकडेवारी फार काही बदललेली नाहीये. त्यांनी असं म्हटलं, शेतकरी कर्जबाजारी का होतो असं त्याचा एक उल्लेख आहे. आपल्या इथे शेतकऱ्याच्या संदर्भात असं एक म्हण आहे की भारतीय शेतकरी कर्जात जन्मतो, कर्जात जगतो, कर्जात मरतो आणि आपलं कर्ज वारसावर सोडून जातो, अशी एक म्हण आपल्याकडे आहे. मग हे कर्जबाजारू शेतकरी का आहे, तर आपला रिझर्व्ह बँकेचा एक रिपोर्ट त्या बुधाजीराव मुळीक साहेबांनी दिला. त्याच्यामुळे त्यांनी असं सांगितलं की भारतामध्ये जो कर्ज पुरवठा शेतीला होतो त्याच्यापैकी 57% कर्ज पुरवठा शासकीय स्रोतापासून होतो आणि 43% कर्ज पुरवठ्यासाठी अजूनही खाजगी लोकांवर अवलंबून राहावं लागतं. त्यातही आपल्या देशामध्ये 80 ते 82% अल्पभूधारक शेतकरी आहे. या अल्पभूधारक शेतकऱ्यांपैकी तब्बल 77% कर्ज पुरवठा खाजगी स्रोतांमधून होतो, कारण अल्पभूधारक शेतकऱ्याला बँका कर्ज देत नाही. आणि फक्त 23% जे शेतकरी आहे अल्पभूधारक त्यांना शासकीय स्रोतांपासून कर्ज मिळतं, असं रिझर्व्ह बँकेचा रिपोर्ट आहे. मग आता असं जर कर्जाची परिस्थिती असेल आणि सावकाराचा व्याजाचा दर हा कमीत कमी 5% मंथली आणि जास्तीत जास्त 8%, म्हणजे
वार्षिक 60% ते 96% असा व्याजाचा दर आहे. 100 रुपये काढले तर 96 रुपये व्याजाचे द्यावं लागतात. 196 रुपये मुद्दल आणि व्याज द्यावं लागतं. शेतकरी जगेल कसा? आणि म्हणून शासनाने यांना पर्याप्त दराने, पर्याप्त प्रमाणामध्ये रास्त दराने कर्ज पुरवठा केला पाहिजे. एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे की आपल्या देशामध्ये मगाशी नाबार्डचा उल्लेख मी केला. नाबार्ड शेतकऱ्यांना 3.5% दराने कर्ज पुरवठा उपलब्ध करून देते. आता 3.5% दराने नाबार्डचं कर्ज आहे ते MSC बँकेमध्ये येतं, राज्य सहकारी बँकेत. MSC बँक त्याच्यामध्ये आपलं 3% जोडते, म्हणजे ते जवळपास होते 6.5%. 6.5% मधून तो पैसा येतो जिल्हा बँकेत, ते 3.5% ऍड करतात, म्हणजे झाले त्या ठिकाणी 10%. आणि सोसायट्यांमध्ये हा पैसा जेव्हा जातो ते 4% जोडतात, म्हणजे व्याजाचा दर झाला 14%. मला असं म्हणायचं आहे की नाबार्ड, MSC बँक, जिल्हा बँक आणि सोसायटी असं एवढा चक्कर काटण्यापेक्षा डायरेक्ट नाबार्ड टू सोसायटी असं जर केलं तर 7% कर्ज देणं आजही शक्य आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की 4% दराने कर्ज पुरवठा केला पाहिजे. हे 4% दराने कर्ज पुरवठा शासनाने जर केला तर शेतकरी कर्जबाजारी होणार नाही, कर्ज थकीत सुद्धा होणार नाही, आणि शेतकऱ्याची परिस्थिती सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सुधारवता येईल. आपण चीनचं नेहमी उदाहरण देतो, मात्र चीन काय करतं याच्याकडे आपलं लक्ष नाही. त्या ठिकाणी चीनच्या शेतकऱ्यांना 0% दराने कर्ज पुरवठा चीनचं सरकार करतं. आपल्याकडे मात्र 14% जर शासकीय एजन्सी मार्फत कर्ज पुरवठा होत असेल तर शेतकरी जगेल कसा, हा प्रश्न त्या ठिकाणी मला भेडसावतो. म्हणून तो एक मुद्दा महत्वाचा आहे. शेतकऱ्यांना 2 ते 3% दराने जर कर्ज पुरवठा केला, 0% दराने अपेक्षा नाही, 2 ते 3% दराने कर्ज पुरवठा शेतकऱ्यांना जर झाला तर निश्चितपणे कर्जबाजारीपणातून त्यांची सुटका होऊ शकते. तिसरा मुद्दा सिंचनाची समस्या आहे. मी तुम्हाला सांगितलं एक चॅलेंज आहे आपल्या देशासमोर. आजही आपल्या देशामध्ये मी मगाशी म्हटलं की अमृत महोत्सव आपण साजरा करतोय देशाच्या स्वातंत्र्याचा. 75 वर्षामध्ये आम्ही काय केलं तर 75 वर्षामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना अजूनही सिंचनाचे प्रश्न त्यांचे मिटलेले नाहीत. 50-51 मध्ये स्वातंत्र्य जेव्हा 47ला मिळालं तेव्हा 16% असलेलं शेती आता बागायती शेतीचं प्रमाण 38 ते 40% झालेलं आहे. म्हणजे अजूनही 60% शेती आपली ड्रायलँड आहे, कोरडवाहू आहे, आणि 60% शेती ही पूर्णतः निसर्गाच्या भरोश्यावर आहे. आज हवामान बदलाचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. अवकाळी पाऊस येतो, किंवा जेव्हा पावसाची गरज आहे तेव्हा पाऊस पडत नाही. तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे मराठवाडा तर हा अतिशय कायमपणे दुष्काळात राहणारा प्रदेश आहे. त्यामुळे जेव्हा पावसाची गरज आहे तेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा पावसाची गरज नाही तेव्हा मात्र पाऊस पडतोय. हे सर्व हवामान बदलाचे चॅलेंजेस सुद्धा शेतीसमोर आहे. आणि म्हणून तुमच्याच एक मराठवाड्याकडचं उदगीरचं एक उदाहरण आहे. मागच्या वर्षी जेव्हा आकस्मिक पाऊस आला, सोयाबीन हाताशी यायचं होतं, सोयाबीन काढायचे दिवस होते, आणि सोयाबीन काढत असताना एकदम अवकाळी पाऊस आला आणि त्याने सोयाबीनची गंजी जे शेतामध्ये रचून ठेवलेली होती, उदगीरच्या शेतकऱ्याची गोष्ट सांगतोय तुम्हाला, तर त्या सोयाबीनच्या गंजेला अंकुर फुटले. म्हणून त्या शेतकऱ्याने शेतामध्ये जाऊन जे गंजे बघितले, आता कर्ज फेडायचं कसं, मुलीचं लग्न करायचं कसं, या विवंचनेत तो राहिला आणि त्यांनी त्या गंजेला आग लावली आणि त्या गंजेवरती स्वतःला झोकून दिला, आत्महत्या केली. मित्रांनो, हे हवामान बदलाचे परिणाम आहेत. आणि म्हणून हवामान बदल हा सुद्धा शेतीच्या समोरचं एक मोठं संकट आहे किंवा चॅलेंज आहे. त्यामुळे हवामान बदलाविषयी सुद्धा आपण जागृती करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांमध्ये, देशभरामध्ये हवामान बदलाचे जे परिणाम होत आहेत त्याच्यातून वाचण्यासाठी कृषी शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे काहीतरी त्यापासून आपल्याला वाचवता येईल शेतकऱ्यांना. हा एक मुद्दा. सिंचनाच्या संदर्भामध्ये मी सांगितलं की 60% शेती ही कोरडवाहू आहे, आणि 60% शेती जर कोरडवाहू असेल तर त्या ठिकाणी वर्षातून एकच पीक येतं. जगायचं कसं हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि देशभरातली परिस्थिती, आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणखी भयानक आहे. महाराष्ट्रामध्ये सध्याच्या परिस्थितीत फक्त 18% शेती कोरडवाहू आपली बागायती आहे. 82% शेती कोरडवाहू आहे. 82% शेती महाराष्ट्रातली कोरडवाहू आहे, आणि 82% शेतकरी हे जवळपास त्या ठिकाणी सातत्याने या
कोरडवाहू शेतीमध्ये संकटग्रस्त आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच पुढे चालून आपल्याला दिसतं की अधिकाधिक सुसाईड, अधिकाधिक आत्महत्या ह्या कोरडवाहू प्रदेशामध्ये झालेल्या आहेत. आणि म्हणून त्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे, जसं मी सांगितलं कर्जाच्या संदर्भात काही उपाययोजना, तसं सिंचनाच्या संदर्भात आता मी कुठल्याही पार्टीचा नाहीये, काही उल्लेख जर आला असेल तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. कुठल्या पार्टीचा विषय या ठिकाणी नाही, काही स्कीम चांगल्या असतात त्याचा उल्लेख केला पाहिजे. जलयुक्त शिवार योजना हे चांगल्या पद्धतीने जर राबवण्यात आली आणि काटेकोरपणे पारदर्शीपणे जर राबवण्यात आली तर पावसाचा थेंबन थेंब आपण साचून ठेवू शकतो. जसं पोपटराव पवारने केलंय, अण्णा हजारेने केलंय, किंवा तुमच्या अलीकडे जे नवीन सरपंच आले तिकडे नगरमध्ये पेरे पाटील त्यांनी केलंय. ह्या लोकांसारखं जर मॉडेल आपण विकसित केलं आणि जलयुक्त शिवार जर संपूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये जर लागू केली तर नैसर्गिक पावसाचा आपण थेंबन थेंब साचून ठेवू शकतो आणि त्याचा वापर निश्चितपणे इरिगेशन वाढण्यासाठी होऊ शकतं. म्हणून त्या योजना पारदर्शीपणे राबवण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती हा एक चॅलेंज आहे आपल्या देशासमोर. हवामान बदलाचा उल्लेख मी केला. यामध्ये दुबार तिबार पेरणी करावी लागते आहे. शेतकऱ्यांना प्रचंड खर्च येतो आहे. जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा पावसाची गरज नाही तेव्हा पाऊस पडतो. त्यामुळे शेतकऱ्याला दुबार तिबार पेरणीचं संकट सहन करावं लागतं. त्यात त्याचा खर्च भरपूर जातो आहे. यासाठी शेतकऱ्यांना मदत यावेळेला मिळाली पाहिजे. म्हणून सरकारने आपत्ती व्यवस्थापन कोष, नॅशनल कलॅमिटी फंड आहे सरकारचा, हा नॅशनल कलॅमिटी फंड थोडासा विस्तार केला पाहिजे. त्याचा नॅशनल कलॅमिटी फंड मधून ज्या ज्या शेतकऱ्यांचा असा अवकाळी पावसाने किंवा दुबार तिबार पेरणीमध्ये संकटामध्ये त्यांचं नुकसान झालं असेल त्यांना ताबडतोब मदत मिळाली पाहिजे, म्हणजे ते शेतकरी त्या ठिकाणी जगू शकतील. दुसरं महत्वाची गोष्ट की आपल्या हवामान खात्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. मला कधी कधी साहेब असा प्रश्न पडतो की ह्या बियाणे कंपन्या, खत कंपन्या आणि हवामान खात्याचं काही साटलोट तर नाहीये. म्हणजे नेमकं हवामान खातं जे सांगतं त्याच्या उलट होतं आणि मग दुबार तिबार पेरणीचं संकट येतं आणि त्या दुबार तिबार पेरणीमध्ये बियाणं खताची टंचाई निर्माण होते. मग ते अधिक भावानं घ्यावं लागतं, म्हणजे शेतकरी मारला जातोय तिथे. आणि म्हणून मग ह्या हवामान खात्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान त्या ठिकाणी आपण बसवलं पाहिजे आणि अचूक वेध. तुमच्याचकडे पंजाबराव गडाख मला वाटतं कोणीतरी आता अलीकडे हवामान अभ्यासक आहे, ते शेतकऱ्यांना माहिती देतात आणि शेतकऱ्यांना त्याचा अनुभव चांगला येतो आहे. म्हणून अत्याधुनिक तंत्रज्ञान त्या ठिकाणी बसवलं पाहिजे. शेतकऱ्यांना अचूक माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे, वेळेवर माहिती दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचं होणारं नुकसान टाळता येईल आणि आपत्ती मधून त्यांची सुटका आपल्याला करता येऊ शकेल. त्यानंतर तिसरा एक मुद्दा आहे, पुढचं एक चॅलेंज आहे अल्प उत्पादकता. आपल्या देशामध्ये अल्प उत्पादकता अजूनही भारत जगाचा विचार जर केला तर त्यामध्ये खूप मागे आहे. उत्पादकतेच्या संदर्भामध्ये काही आकडे थोडस तुम्हाला सांगितले पाहिजे की आपल्या देशामध्ये तांदळाचं उत्पादन प्रति हेक्टर 32.6 क्विंटल आहे. 32.6 क्विंटल. आणि जगामध्ये सर्वात जास्त तांदूळ पिकवणारा प्रति हेक्टरी देश आहे इजिप्त. इजिप्तमध्ये आहे 94.2 क्विंटल एका हेक्टर मध्ये. म्हणजे बघा फरक किती आहे. भारतामध्ये आणि इजिप्तमध्ये फरक आहे 61.6 क्विंटलचा. एवढी तफावत आहे. म्हणून आपल्याकडे तांदूळ उत्पादनासाठी वाव आहे, तांदळाच्या उत्पादकता वाढवण्यासाठी वाव आहे. दुसरा एक गव्हाचं उत्पादन आपल्या देशात 28.4 क्विंटल होतं प्रति हेक्टरी. ब्रिटनमध्ये ते 76.7 क्विंटल होतं. ब्रिटन हा जगातला नंबर 1 चा देश आहे प्रति हेक्टरी उत्पादकतेत. म्हणजे इथे 48.3 क्विंटलचा फरक आहे. मक्याचं उत्पादन भारतामध्ये 19.6 क्विंटल आहे प्रति हेक्टर आणि कॅनडामध्ये 97.4 क्विंटल आहे. म्हणजे इथे सुद्धा फरक 77.8 क्विंटलचा आहे. ऊसाचं उत्पादन 701 मेट्रिक टन आहे आपल्या देशामध्ये आणि पेरू या देशामध्ये 1254 टन आहे. म्हणजे इथे 553 टनचा फरक आहे. भुईमुगचं उत्पादन 14.9 क्विंटल आहे आपल्या देशामध्ये उत्पादकता. USA मध्ये 41.4 क्विंटल आहे. म्हणजे 36.5 क्विंटलचा तफावत आहे. केळी टनामध्ये आहे 35.9 टन केळी आपल्या देशात होते प्रति हेक्टर. इंडोनेशियामध्ये 59.3 टन होते. म्हणजे किती पुढे आहे इंडोनेशिया. पपईमध्ये आपण 39.6 टन वर आहोत, इंडोनेशिया 85.8 टन वर आहे.
द्राक्षे आपण 11.1 टनवर आहोत, USA 16.3 टनवर आहे, आंबा आपण 7.1 टनवर आहे, ब्राझील 15.8 टनवर आहे, संत्रा आपण 10 टनवर आहोत, इंडोनेशिया 35 टनवर आहे. म्हणजे आपल्या देशापेक्षा जगामध्ये अनेक देशांमध्ये अजून फळं, अन्नधान्य यांची उत्पादकता प्रचंड आहे. ते वाढवू शकतो आपण, आणि ते जर वाढवली तर शेतकऱ्यांच्या खिशामध्ये 2 पैसे जास्त जातील आणि त्याचा फायदा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतो. म्हणून उत्पादकता वाढीसाठी प्रयत्न केले पाहिजे. अत्याधुनिक बियाणं याचा पुरवठा शेतकऱ्यांना झाला पाहिजे, रास्त किमतीत झाला पाहिजे, म्हणजे उत्पादकता त्या ठिकाणी वाढेल. आणि शेवटचा एक चॅलेंज तुम्हाला सांगतो, अतिशय दुर्दैवी बाब आहे ते आहे शेतकरी आत्महत्या. हे शेतकरी आत्महत्या हे आपल्या देशावर खरं तर कलंक आहे. आपल्या शेती क्षेत्रासमोरचं अतिशय मोठं चॅलेंज आहे ते. मित्रांनो, आपण विचार करा की शेतकरी आत्महत्या या देशामध्ये केव्हा सुरू झाल्या. 91 पासून मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आत्महत्या आपल्या देशात सुरू झालेल्या आहे. म्हणजे नवीन जागतिक धोरण तुम्ही जे स्वीकारलं, शेतीमध्ये बदल आणले, WTO आणला, तर खास करून WTO नंतर आपल्या देशामध्ये आत्महत्या व्हायला सुरुवात झाली. आणि तुम्हाला मला सांगताना खेद वाटतो की 1995 ते 2020 या जागतिकीकरणाच्या 25 वर्षाच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये जवळपास 3,65,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. 3,65,492 शेतकऱ्यांनी या 25 वर्षाच्या काळामध्ये आत्महत्या केल्या, अशी राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाचा अहवाल सांगतो. हे मी सांगत नाही, NCRBचा रिपोर्ट आहे हा. 1995 ते 2019 या 25 वर्षाच्या काळात भारतामध्ये 3,65,492 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. आपण विचार केला पाहिजे की एवढ्या प्रमाणावर लोक युद्धात सुद्धा मरत नाही, एवढे लोक या आत्महत्यामध्ये शेतकऱ्यांचे गेले आहेत. महाराष्ट्रामध्ये 2001 पासून सातत्याने आत्महत्या होत आहे. 2001 ते 2019 या 19 वर्षाच्या काळात महाराष्ट्रात 65,312 शेतकरी आत्महत्या झाल्या. हे देशातलं सर्वात जास्त आत्महत्या करणारं राज्य आहे. त्यानंतर एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये, म्हणजे मी यवतमाळ जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो म्हणून त्याचं तुम्हाला सांगितलं पाहिजे की एकट्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2001 ते 19 या 19 वर्षाच्या काळामध्ये तब्बल 5,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. हे सर्व NCRBचे रिपोर्ट आहे. याच्यात आकडे आपले नाहीत. 4,949 म्हणजे 5,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. 5,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या करणारा जिल्हा देशातला आणि म्हणून जगाच्या नकाशावर यवतमाळ जिल्ह्याचे नाव कोरले गेले आहे सर्वात जास्त गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता शेतकरी आत्महत्या का होतात, त्याची कारण कोणते, अनेक लोक त्या ठिकाणी चर्चा करतात. काही लोक म्हणतात तो दारू पितो म्हणून आत्महत्या करतो, काही म्हणतात की मुलीच्या लग्नात खर्च झाला म्हणून आत्महत्या करतो, काही म्हणतात प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या करतो. खरी कारण काय आहे? खरी कारण काय आहे? आपल्या देशामध्ये आपण बघितलंय, मी चॅलेंजेस सांगितले तुम्हाला. वाढत्या उत्पादन खर्चाला मेटाकुटीस आलाय तो, सिंचनाच्या प्रश्नामुळे मेटाकुटीस आलाय, हमी भावाच्या प्रश्नामुळे मेटाकुटीस आलाय, कर्जामुळे मेटाकुटीस आलाय. हे सर्व प्रश्न आहेत, दिसत आहेत. तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की शेतीचा आपला कृषी प्रधान देश आहे म्हणतो आपण, पण मला असं वाटत नाही साहेब. आपला देश कृषी प्रधान असता तर आपल्या देशाची धोरणं कृषी प्रधान नसती का? आपल्या देशाची धोरणं कृषी प्रधान नसते का? कृषी प्रधान धोरणं जर असती तर शेतकरी आत्महत्या केल्या नसत्या. म्हणून आपल्या देशामध्ये जेव्हा आत्महत्या व्हायला लागल्या तेव्हा 4 मे 2007 रोजी संसदेमध्ये 2.5 तासाची शेती प्रश्नावर चर्चा ठेवली होती. एक उदाहरण देतो, कृषी प्रधान देश कसा नाहीये. 4 मे 2007 रोजी शेतकरी आत्महत्यावरती चर्चा करण्यासाठी 2.5 तासाची चर्चा ठेवली. या 2.5 तासाच्या चर्चेसाठी तुम्हाला सांगतो, मला सुद्धा वाईट वाटतं की आपल्या देशामध्ये किती खासदार आहे? 543. 545 2 मायनस करा त्यातले, 543 खासदार आहे. 543 खासदार पैकी 4 मे 2007 रोजी 2.5 तासाच्या शेतकरी आत्महत्येच्या चर्चेवरती फक्त 9 सदस्य उपस्थित होते. 9 सदस्य उपस्थित होते फक्त.
आणि जेव्हा हे चर्चा संपुष्टात आली तेव्हा अध्यक्षासह 26 सदस्य उपस्थित होते. म्हणजे मला हे सांगायला खेद वाटतो की आपल्या देशातले रथी महारथी लोकसभेतले हे सही करून निघून गेले. मस्टरवरती सही केल्याशिवाय भत्ता मिळत नाही त्या दिवशीचा, म्हणून मस्टरवर सही करायला आले आणि निघून गेले. मात्र चर्चेसाठी थांबले नाही. कशाचा देश कृषी प्रधान आहे? एवढ्या गंभीर प्रश्नावर चर्चा आहे आणि गंभीर प्रश्नावर चर्चा ठेवली असताना 2.5 तासाची वेळ दिला असताना 1 मिनिट महत्वाचा आहे संसदेमधला. 2.5 तासाची वेळ दिली असताना फक्त 9 सदस्य. यांना शेतकऱ्यांबद्दल किती जिव्हाळा आहे ही गोष्ट यातून स्पष्ट होते. आणि म्हणून त्या ठिकाणी शेती आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण थोडस संवेदनशील असलं पाहिजे. प्रत्येक लोकप्रतिनिधी संवेदनशील असलं पाहिजे. शेतकऱ्यांना साले म्हणून जमणार नाही, त्यांना आपुलकीने भावनेने वागवलं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. एक 50-60 वर्षापूर्वी 1950 ची गोष्ट आहे. म्हणजे 50 मध्ये जवळपास आता त्याला 70 वर्ष झाली आहे. 70 वर्षापूर्वी बुलढाण्याचा एक शाहीर आहे, गोकुळसिंग क्षत्रिय नावाचा एक शाहीर आहे. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल काय म्हटलं ते तुम्हाला सांगतो आणि आज काय परिस्थिती आहे तेही तुम्ही बघा. त्यांनी त्या 70 वर्षापूर्वी असं सांगितलं की जाग शेतकऱ्या उठ जाग, जाग शेतकऱ्या उठ जाग, कुणी ना वाली तुझा या जगती, राखी तुझी तू लाज, राखी तुझी तू लाज. पुढे तो शाहीर असं म्हणतो की सुखी शेतकरी तर जग सुखी सर्वच ऐसे म्हणते. आजही आपण म्हणतो सुखी शेतकरी तर जग सुखी सर्वच ऐसे म्हणते, कष्ट करून मरतो तू आणि मलिदा दुसरे खाती. पदवी राजाची देऊन तुझला, बळीराजा म्हणतो आपण त्याला, पदवी राजाची देऊन तुझला अन्न, पदवी राजाची देऊन तुझला दीन दिवसा लुटते, अन्नदाता तुला म्हणोने अन्ना विना तुझला मारती. पिढ्यान पिढ्या हे घडत आले तरी न तुझला जाग, जाग शेतकऱ्या उठ जाग. मला सांगा या शाहीरने 70 वर्षापूर्वी सांगितलं ते आजही तसंच तसं लागू आहे. आजही शेतकरी त्याच अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये थोडस संवेदनशील असण्याची आवश्यकता आहे. शेवटी शेतकऱ्यांच्या अनुषंगाने मी भूमिपुत्रच असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अनुषंगाने काही आता परमेश्वर वगैरे आहेत, परमेश्वर नाहीत असं आहे. बऱ्याच लोकांमध्ये वाद असतो, चर्चा असते. मी पर्सनली परमेश्वराला फार काही मानत नाही. मी अगरबत्ती कधी लावत नाही. मात्र अदृश्य शक्ती असते असं म्हणतो आपण, तर त्या अदृश्य शक्तीला माझी विनंती आहे, एक प्रार्थना आहे. ती प्रार्थना अशी आहे की एवढाच मान राखा देवा माझा, एवढाच मान राखा देवा माझा, सदा सर्व काळ सुखी राहो बळीराजा. एवढाच मान राखा देवा माझा, सदा सर्व काळ सुखी राहो बळीराजा. कोणत्याच जीवाची न आता चिता जळो, कोणत्याच जीवाची न आता चिता जळो, एवढीच आस इडापिडा टळो. नको रे नापिकी नको रे दुष्काळ, नको रे नापिकी नको रे दुष्काळ, नशिबी असू दे सुगीचा सुकाळ. फुलो आनंदी चांदणे, कोणाच्या नशिबात? शेतकऱ्याच्या. फुलो आनंदी चांदणे, देवा एवढीच एक इच्छा, येणाऱ्या 9 वर्षाच्या बळीराजा तुला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपण वेळ दिला, संधी दिली, माझं ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. हाँ सर, धन्यवाद राजपूत सर. आपने आपके मंतव्य में भारतीय से लेकर स्वतंत्र पश्चात की स्थिति और उसके बाद भारतीय कृषि क्षेत्र के सामने आने वाले जिन समस्याओं को आपने उद्धृत किया, बहुत ही चिंतनीय दृष्टिकोण से आपने आपके विषय की प्रस्तुति यहाँ प्रस्तुत की है. कुछ ऐसे मुद्दे
जो कि नए सिरे से फिर से हम लोगों को ज्ञात हुए और फिर से विचार करने के लिए हम इस पर चिंतनशील होने के लिए बाध्य हुए कि आज किसानों की दशा और दिशा क्या है और आज कृषि क्षेत्र एवं कृषि क्षेत्र से संबंधित आने वाली समस्याओं और उन समस्याओं का सामना किस तरह से किया जाना चाहिए, इन सारी बातों को लेकर आपका चिंतन आपने यहाँ पर प्रस्तुत किया, जो अत्यंत उपयोगी है। इस प्रकार का अभिप्राय व्यक्त करते हुए आज के इस सेशन के जो अध्यक्ष हैं यशवंतराव चौहान महाविद्यालय अंबाजोई के अध्यक्ष प्रधानाचार्य आदरणीय डॉक्टर DP तांदुलजीकर सर, आपसे मैं अनुरोध करता हूं कि आप इस सत्र का अध्यक्षीय समापन प्रस्तुत करें। आदरणीय DP तांदुलजीकर सर। अनम्यूट करा सर, अनम्यूट करा सर, तांदुळजेकर सर, अनम्यूट करा। हो केलं सर। ओके सर, आ रही है ये तो आवाज? हाँ सर, हाँ आ रही है। ओके, थँक्यू। हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय परमेश्वरजी कदम साहेब, आज एक तासभरापासून ज्यांनी शेतीच्या संदर्भात आपलं चिंतन आपल्या समोर मांडलं, डॉक्टर राजपूत सर, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी, जिल्हा यवतमाळ, कैलासवासी रमेश वडपूरकर महाविद्यालय सोनपेठचे प्राचार्य डॉक्टर VD सातपुते सर, पार्डीकर महाविद्यालय सिरसाळा, जिल्हा बीडचे आमचे मित्र डॉक्टर HP कदम सर, आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये कृषी क्षेत्रावरती आपलं चिंतन मांडणारे जगविख्यात कृषी शास्त्रज्ञ R राजकुमार सर, माझे गुरुवर्य डॉक्टर KK पाटील सर, कैलासवासी शंकरराव चव्हाण महाविद्यालय अर्धापूर, जिल्हा नांदेड, डॉक्टर बालाजी साबळे, माने मॅडम आणि आपण सर्व संयोजक पार्टिसिपंट्स मित्र हो। आता करण सिंग सरांनी कृषी क्षेत्रावरती आपलं चिंतन आपल्या समोर ठेवलेलं आहे। अत्यंत अभ्यासपूर्ण असं चिंतन खूप वर्षानंतर ऐकायला मिळालं, त्याबद्दल खरं तर सरांचे खूप खूप आभार सर। आपण भारताकडे जेव्हा पाहतो किंवा आपण भारताची संस्कृती, भारताची अर्थव्यवस्था, भारताचं समाजकारण, राजकारण, अर्थकारण हे नेहमी शेतीशी निगडीत राहिलेलं आहे। आपण भारतीय शेतीला अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतो, आपल्या संस्कृतीला आपण कृषी संस्कृती असं संबोधत असतो, जलसंस्कृती म्हणतो। एका बाजूला शेतकऱ्याला आपण बळीराजा म्हणतो, अन्नदाता म्हणत असतो, आणि दुसऱ्या बाजूला तोच बळीराजा, तोच अन्नदाता आत्महत्या करतो। हे देशाचं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना 75 वर्षानंतर ती शेतकऱ्यासमोरची जी आणि शेतीसमोरची जी आव्हानं आहेत, अडचणी आहेत, ही अडचणीकडे आणि आव्हानाकडे पाहिलं असता पुन्हा आपल्यासारख्या कृषी तज्ञांना एक प्रश्न नेहमी भेडसावत असतो की खरंच आपलं धोरण जे आहे आणि त्यातल्या त्यात शेती संबंधी असणारं जे धोरण आहे ते खरंच यशस्वी झालं आहे का? 75 वर्षानंतर ही आज देशासमोर आणि त्यातल्या त्यात कृषी क्षेत्रासमोर जी आव्हानं उभा राहिलेली आहेत, त्यामध्ये शेतीसाठी लागणारं जे इनपुट्स आहेत
आणि या इनपुटच्या वाढलेल्या ज्या किमती आहेत आणि या वाढलेल्या किमतीमुळे शेतीचा जो खर्च वाढलेला आहे, याला जबाबदार कोण आहे? तर दुसऱ्या बाजूला शेतीचं जे उत्पादन आहे, सरांनी आता बोलत असताना सांगितलं की शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे. बरोबर आहे सर. शेतीला माफक दरामध्ये पतपुरवठा झाला पाहिजे, हेही रास्त आहे. शेतीचं सिंचनाचं प्रमाण वाढलं पाहिजे, हेही बरोबर आहे सर. परंतु सिंचन आयोगाचे चित्रे साहेबांचे जर आपण अहवाल पाहिले तर त्यामध्ये असं स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्रासारखं एक असं स्टेट आहे की महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सगळ्यात अधिक धरणं आहेत आणि सगळ्यात अधिक धरणं असतानाही इथं सिंचनाचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. चित्रे आयोगांना असं म्हणायचंय की आपण कितीही प्रयत्न केला तरी 47-48% जास्त भारताचं सिंचन जे आहे ते वाढणार नाही. आणि स्वातंत्र्याच्या प्राप्तीनंतर औद्योगिकरणामध्ये आणि शहरीकरणामध्ये झालेली जी वाढ आहे आणि या वाढीचा परिणाम म्हणून पाण्यावरती पडत गेलेला जो ताण आहे, पाण्यावरती पडणारा ताण अनम्यूट करा सर. म्यूट झाला तुम्ही. हो, म्यूट झालो सर. शेतीसमोरचे जे आज जे आव्हान आहेत ना सर, तर त्याला माफक दरामध्ये पतपुरवठा जो आहे तो होताना दिसत नाही. कृषी क्षेत्राला नाबार्डच्या माध्यमातून, डीसीसी बँकांच्या माध्यमातून जो कर्ज पुरवठा होत होता, आज देशातल्या अनेक सहकारी बँका, असं न म्हणता फार बोटावर मोजण्या इतक्या सहकारी बँका अशा आहेत की ते शेतीला माफक दरामध्ये कर्ज पुरवठा आजही करत आहेत. साहेब, या ठिकाणी मला एक आनंदानं सांगावंसं वाटतं की लातूर डीसीसी बँक जी आहे ही शेतकऱ्यांना आजही ऊस लावणीसाठी बिनव्याजी कर्ज देते आणि ते 5 लाख रुपयापर्यंत देते. हा आदर्श जर देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या बाकीच्या सहकारी बँकांनी घेतला तर निश्चितच शेतकऱ्यांची कर्जाची जी गरज आहे ती नक्कीच कमी होईल. पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये किंवा सिंचनाच्या प्रमाणा बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये अण्णा हजारे असतील, पोपटराव पवार असतील, रेंगे पाटील असतील आणि देश पातळीवर जर आपण विचार केला तर राजेंद्र सिंग आहेत. यांनी पाण्याच्या संदर्भामध्ये जे प्रत्यक्ष काम केलेलं आहे तो जर आदर्श जाणकार मंडळीने जर घेतला, म्हणजे गावाचं नेतृत्व करणारी माणसं असतील, जिल्ह्याचं नेतृत्व करणारी माणसं असतील, यांनी शेतकऱ्याचे पाण्याचे जे प्रश्न आहेत हे पाण्याचे प्रश्न सोडवायचे जर असतील तर पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम किंवा जलयुक्त शिवार कार्यक्रम जो आहे हा लोकसहभागातून आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जर तो यशस्वीपणे राबवला गेला तर निश्चितच शेतीचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो बऱ्यापैकी सुटू शकतो असं मला वाटतं. सर, शेती आणि शेतकऱ्याला पत आणि पाणी जर झालं तर तो शासनाच्या दरबारी किंवा शासनाच्या दारी तो जाणार नाही सर. त्याची खरी अडचण जी आहे ती पाण्याची आहे आणि त्याच्या कर्जाची आहे. आज बाजारामध्ये शेतकऱ्याची पतच राहिलेली नाही. आज घर बांधण्यासाठी किंवा उद्योग क्षेत्रासाठी 6% 7% दरानं कर्ज पुरवठा उद्योगपतींना मिळतो किंवा घर बांधणाऱ्या घरासाठी कर्ज पुरवठा मिळतो, परंतु शेतकरी जर कर्ज मागायला गेला तर त्याला एकतर कर्ज दिलंच जात नाही किंवा दिलंच तर त्याला ते मग 15%, 16%, 17% त्याला व्याज आकारलं जातं. ही खरं तर जेव्हा आपण कृषी अर्थव्यवस्था म्हणतो त्या कृषी अर्थव्यवस्थेमध्ये किंवा कृषी संस्कृती म्हणणाऱ्या भारतासारख्या देशामध्ये शेतकऱ्याला जर महागामध्ये कर्ज मिळत असेल तर ती आपल्यासाठी नक्कीच आनंदाची बाब नाही. तर मित्रो, शेतकऱ्यांना 2 गोष्टी जर दिल्या, एक त्याचा पाणी आहे शेतीला आणि दुसरं त्याच्या उत्पादन जे आहे त्या उत्पादनाला हमीभाव जर मिळाला
तर शेतकरी हा राजा आहे, तो नक्कीच कुणाच्याही दारामध्ये हात पसरण्यासाठी जाणार नाही. परंतु परिस्थिती आज अशी आहे की कुठल्याही प्रत्येक गोष्टीसाठी शेतकऱ्याला मोर्चा काढावा लागतो. आणि एवढंच नाही तर शेतकरी राजा हा आज त्याचं जे उत्पादनाचं साधन आहे शेती, तिथं होणारा जो खर्च आहे त्याचं तोंड मिळवून त्याला करता येत नाही आणि म्हणून त्याला आत्महत्या करण्याची वेळ येते. ही आपल्यासाठी निश्चितच आनंदाची बाब नाही. सर, आपल्यासारखे विद्वान मंडळी जे आहेत यांनी शासन दरबारी प्रयत्न करत असताना शेतकऱ्यासाठी ज्या योजना आहेत, मग ते सिंचनाची योजना असेल, पाणलोट क्षेत्र विकासाचा कार्यक्रम असेल किंवा सहकाराच्या माध्यमातून शेतीला मिळणारा जो कर्ज पुरवठा या संदर्भात असेल, तर शासन, लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्याचे प्रतिनिधी आणि प्रत्यक्ष शेतकरी यांनी एकत्र येऊन जर आपण सगळ्यांनी काम केलं तर शेतकऱ्यांचे आणि शेतीचे हे प्रश्न कधी प्रमाणामध्ये नक्कीच मार्गी लागू शकतात. मला या ठिकाणी आज आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सातपुते सर आणि आमचे कदम सर यांचे सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. धन्यवाद तांदुलजेकर सर. इस अध्यक्षीय समारोह के प्रस्तुतिकरण के पश्चात यह जो द्वितीय सत्र है, इस द्वितीय सत्र के आभार ज्ञापित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं रमेश वरपुरकर महाविद्यालय सोनपेट से सांस्कृतिक विभाग की सदस्य एवं समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुनीता टेंगसे मैडम को. सुनीता टेंगसे मैडम इस सत्र का आभार ज्ञापन करेंगी. डॉक्टर सुनीता टेंगसे मैडम. धन्यवाद सर. आज किसान दिनानिमित्त कैलासवासी रमेश वरपुरकर महाविद्यालय सोनपेठ व पंडित गुरु पार्डीकर महाविद्यालय शिरसाळा यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय नॅशनल वेबिनारचे आयोजन करण्यात आलेले आहे. या वेबिनारच्या आयोजनाची संधी आम्हाला आमचे प्रेरणास्थान माननीय व्यंकटराव कदम साहेब, आदरणीय परमेश्वरजी कदम साहेब यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी दोन्ही महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग आणि अर्थशास्त्र विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच वरपुरकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वसंतजी सातपुते सर, पार्डीकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिभाऊ कदम सर यांनी या राष्ट्रीय वेबिनारसाठी आम्हाला अमूल्य असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. या सत्राचे साधन व्यक्ती म्हणून आपल्याला उपलब्ध असणारे आदरणीय डॉक्टर करणसिंग राजपूत सर, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, टिळक महाविद्यालय वणी यांनी भारतीय कृषी पुढील आव्हाने कोणती आहेत आणि भारतीय कृषी आणि शेतकऱ्यांची स्थिती काय आहे याबाबत विस्तृत असं विवेचन या सत्रामध्ये केलेलं आहे. त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये प्रामुख्याने स्वातंत्र्योत्तर काळातील शेतीचं स्वरूप कसं बदलत आहे आणि या बदलत्या स्वरूपाचा परिणाम शेतकऱ्याच्या जीवनमानावर होतो आहे आणि शेतकरी विविध मागण्यांसाठी आंदोलन करतो आहे, परंतु या आंदोलनाची दखल शासनाकडून योग्य पद्धतीने घेतली जात नाही. त्याबरोबरच शेतीत कमी उत्पन्न निघतं आणि त्या उत्पन्नातून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह योग्य पद्धतीने करणं त्याला अशक्य होतं. शासनाच्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्यांचा अभाव मोठ्या प्रमाणात आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा करायला शेतकरी आज जास्त प्रमाणात धजावत नाही. शासनाने विकास हे ध्येय समोर ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न दूर करणे आवश्यक आहे. त्याबरोबरच शेतीमालाला योग्य भाव देणं गरजेचं आहे. कमी खर्चावर आधारित शेती हा प्रयोग सरांनी सुचवला, तो प्रयोग प्रत्यक्षात आणणं आवश्यक आहे. त्याबरोबरच कर्जबाजारी शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्यांच्या व्यथा आपण जाणून घेतल्या पाहिजेत, त्या सोडवल्या पाहिजेत. हवामानातील होणारा बदल हे सुद्धा शेतीपुढील एक मोठं आव्हान आहे. त्याचा परिणाम धान्यावर होतो, त्यामुळे शेतकरी व्यथित होतो. नैसर्गिक आपत्ती ज्या वारंवार येतात ते सुद्धा शेतीपुढील एक मोठं आव्हान आहे. यासाठी कृषी तज्ञांचं योग्य मार्गदर्शन
शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. त्याबरोबरच आधुनिक बी बियाणांचा पुरवठा अल्प व्याजदरामध्ये शेतकऱ्यांना होणं आवश्यक आहे आणि शेतकरी आत्महत्या टाळण्यासाठी कृषी प्रधान धोरण आवश्यक आहे. हा संदेश, हा विचार राजपूत सरांनी आपल्याला या सत्रामध्ये दिलेला आहे. या सत्राचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर डी.बी. तांदुळजे सर, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई यांनी अध्यक्षीय समारोप करताना कृषी ही भारतीय समाज आणि संस्कृतीची केंद्रस्थानी असणारा एक महत्वपूर्ण घटक असून कृषी पुढील आव्हानांमध्ये उत्तरोत्तर वाढ होत आहे आणि शासनाने शेतीबाबत धोरण ठरवताना शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, शेतीसाठी असणारा जलसुविधा आणि कमी व्याजदरामध्ये कर्ज पुरवठा करणं आवश्यक आहे. हा विचार आपल्याशी त्यांनी शेअर केला. त्याबद्दल मी राजपूत सर आणि तांदुळजे सरांचे मनपूर्वक आभार दोन्ही महाविद्यालयाच्या वतीने व्यक्त करते. त्याबरोबरच सूत्रसंचालन करणारे डॉक्टर कासंडे सर, डॉक्टर साबळे सर आणि या सत्रामध्ये सहभागी असणारे इतर महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी यांचे या सत्रासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद. कासंडे सर. धन्यवाद मैडम। इस वेबिनार का तृतीय सत्र हम संलग्न रूप से यहाँ पर शुरू कर रहे हैं, अर्थात कंटिन्यू कर रहे हैं इस सत्र को। और इस सत्र के लिए हमें जो प्रमुख मार्गदर्शक के रूप में जिनकी उपस्थिति प्राप्त हुई है, ऐसे डिपार्टमेंट ऑफ डेवलपमेंट स्टडीज टाटा इंस्टीट्यूट बिहार मुंबई के प्रोफेसर डॉक्टर आर राम कुमार सर की उपस्थिति हमें मिली है और साथ में इसकी अध्यक्षता प्रधानाचार्य डॉक्टर के पाटिल शंकरराव चौहान अर्धापुर महाविद्यालय ये करेंगे। मैं इस तृतीय सत्र के अध्यक्ष आदरणीय प्रधानाचार्य डॉक्टर के पाटिल सर, शंकरराव चौहान महाविद्यालय अर्धापुर, इनसे अनुरोध करता हूं कि वे इस तृतीय सत्र की अध्यक्षता को स्वीकार करें तथा प्रमुख मार्गदर्शक के रूप में डिपार्टमेंट ऑफ डेवलपमेंट स्टडीज टाटा इंस्टीट्यूट देवनार मुंबई से जिनके विचारों से हमें लाभान्वित हो रहा है, ऐसे हमारे प्रमुख मार्गदर्शक प्रोफेसर डॉक्टर आर राम कुमार सर से भी मैं विनम्र अनुरोध करता हूं कि वे प्रमुख मार्गदर्शक के रूप में स्थान ग्रहण करें। और इस सत्र का प्रारंभ करते हुए मैं कैलाशवासी रमेश वरपुरकर महाविद्यालय सोनपेट के सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर संतोष रणखाम सर से ऐसा अनुरोध करता हूं कि वे आज के प्रमुख अतिथि का परिचय प्रदान करें। डॉक्टर संतोष रणखाम सर। Good afternoon and very Good afternoon, sir. welcome to all of you. On the occasion of this Farmers Day, today's national webinar jointly organized by Department of Economics and Department of Cultural Activities, late Ramesh Varpudkar, ACS Mumpet, and Sri Pandit Guru Pardikar Mahavidyalay Sirsala on the topic Agricultural Civilization in India, Past, Present, and Future. On this occasion, I feel elated to introduce today's speaker, Dr. Ram Kumar, Professor and Head of the Department of Development Studies, Tata Institute of Social Sciences, Bihar, Mumbai. He completed his MSc in Agricultural Economics from Tamil Nadu Agricultural University, Tamil Nadu. He received PhD in Economics from Indian Statistical Institute, Kolkata. He is a non-ministerial member of State Planning Board, Government of worked as a Dean in School and Development Studies of Tata Institute of Social Sciences, Mumbai. He is working as a NABARD Chair Professor. His overall research interests are in agrarian studies, agricultural economics, development economics, Indian economy. His research currently focus on agricultural and agrarian change in rural India, agricultural credit in India, COVID-19 pandemic and its economic impacts. He has published 2 books and
his 22 research articles are published internationally and nationally. So it is an honor and privilege for us, sir, to have you with us today. Once again, I welcome all of you, and I am not taking much more time within him and you. So thank you. This is a short introduction of Dr. Ramkumar, sir. So please proceed. धन्यवाद रणखाम सर। इस प्रमुख अतिथि के परिचय प्रस्तुतिकरण के पश्चात फिर से एक बार इस सत्र में आज के प्रमुख मार्गदर्शक और इस सत्र के अध्यक्ष का शब्द सुमनों से स्वागत करते हुए मैं जिस विषय से हम लाभान्वित होने वाले हैं विशेष विषय का उल्लेख करते हुए कि करंट स्टेटस ऑफ इंडियन एग्रीकल्चर सेक्टर अर्थात भारतीय कृषि क्षेत्र की वर्तमान स्थिति, इस विषय को लेकर डिपार्टमेंट ऑफ डेवलपमेंट स्टडीज टाटा इंस्टीट्यूट देवनार मुंबई से जिनकी उपस्थिति हमें प्राप्त हुई है, ऐसे प्रोफेसर डॉक्टर आर रामकुमार सर से मैं अनुरोध करता हूं कि वे प्रमुख मार्गदर्शक के रूप में अपना मंतव्य प्रस्तुतिकरण करें। प्रोफेसर डॉक्टर आर रामकुमार सर। Thank you. Good afternoon to everyone. Professor Avinash Kasande, Professor Santosh Rankamp, Professor Rajput, and all the other senior professors and other dignitaries who are in the audience. My thanks to the department for inviting me to give this lecture in this seminar. I must confess, I must apologize that though I understand Marathi, I can survive with my little Marathi, but I cannot make a formal speech in Marathi. So I will be speaking in English. And I'm sure that should not be a problem for most of you. So the topic that has been given to me for today's discussion looks very easy, but it is actually very complex a subject. Everybody has some opinion about agriculture in this country, but then agriculture does not behave or develop as each one of us wants it to, right? So it has its own dynamic, it has its own trajectory, and we are not often able to control where it goes. So I want to first begin with a little discussion on the role of मैगजीन नहीं कर सकते क्या? एक बात बता, मैगजीन नहीं कर सकती हो, मैगजीन बुक कुछ भी कर सकती हो। Can everyone kindly mute their mics? Thank you. Thank you. So let me begin with a little discussion on the role of agriculture itself in economies. Most countries were agrarian at one point or the other. But over a period of time, there is something called structural transformation or structural change that happens in economies. As a result of which, what happens is the role of agriculture or the contribution of agriculture to the GDP of most countries decline. And the share of workers employed in agriculture also declines alongside. So both the contribution of agriculture to GDP and the share of workers employed in agriculture both decline together over a period of time as countries develop, as per capita incomes rise, and so on. That is what you see in England, in Germany, in France, or most of the European countries. That is what you see. That is also what you see in Japan, South Korea, Taiwan, or Indonesia, China, Vietnam. So take most of these countries, you will see that agriculture constitutes only a small part of their overall GDP, and the number of people employed in agriculture is also relatively less. In fact, in some countries like Brazil, the rural population itself has come down to about less than 5% today. So that is the overall change that takes place in different countries. Role of agriculture will fall. As per capita incomes rise, what will happen is people's income will rise, but the share of the income that they will spend on food items will decline.
Okay, so earlier I was getting 100 rupees. I was spending 60 rupees on food items. Now my income has risen to 200 rupees, but I still spend only about 70%, 70 rupees on food items. So I was spending 60 out of 100. Now I'm spending 70 out of 200. Right? So the share of income that I'm spending on agriculture falls. That's the famous Engel's law in economics. As a result of which, people spend more and more in non-agricultural items as their per capita incomes will rise. Now, this means that share of agriculture will fall. That's the whole idea here. But if you take a country like India, this is not what has happened. India is a historical anomaly, may I say, to the experience that you see in different countries of the world. Here, the share of agriculture in GDP has fallen, as in every other country. Today, it's about 14%, 15%. It has, with COVID, it has risen a little bit, but it is still less than 20%. But if you take the share of workers employed in agriculture, it is somewhere around 45 to 50% even now, depending on the definition that you might want to adopt. So our contribution of agriculture to GDP has substantially fallen, but a substantial section of our workers are still employed in agriculture. This means a real problem. What is that? Suppose overall income of a country is 100 rupees. Of that 100 rupees, 15% is generated from agriculture. Agriculture gives 15 rupees out of that 100 rupees. The rest is by industry, services, etc. But how many people have to survive based on this 15 rupees? 45 people or 50 people out of 100 people. Right? So 50% of the people, let's say, depend on 15 rupees, and the rest 50% depend on 85 rupees. This is the structural imbalance that you see in countries like India. This is the reason why per capita incomes are very low in rural areas, poverty levels are very high in the rural areas, and our agriculture has remained a very low productivity, low income enterprise over the years. My previous speaker, I was listening to him very carefully. He was mentioning about very low productivity levels that exist in our country in different crops. That's a very real problem. That's one of the reasons why our incomes are low. That kind of increase in productivity leading to increase in income over a period of time, which will lead people to leave agriculture and go to more productive non-agricultural enterprises like industry, services, etc. That process has not taken place in India. So in India, the kind of structural transformation that we have seen in East Asian countries or Western countries is a non-starter. That is one historical problem that we have to live with. This is one of the big reasons why we are unable to raise per capita incomes in rural areas or in agriculture. Now, I wanted to make this as an overall point. Now, coming to how did countries like Japan, Korea, Taiwan, etc. undertake this change? Basically, they did a few things right. What did they do? When their development journeys began after the Second World War, 1945-47 onwards, all of them implemented land reform in their countries. Right? Land reform means you take land away from big landlords, etc., who are feudal in nature. You redistribute it to the poor. You redistribute it to tenants, etc., so that all of them have land. All of them are able to participate in cultivation. Their per capita incomes will rise as a result. Now, this increase in per capita income that you see will actually be spent on different items in the economy, because this is basically something that increases their bargaining power. Now, this means increases their purchasing power. I'm sorry. As purchasing power increases, they will be able to demand more goods. People will buy more of soap, toothpaste, toothbrush, that kind of commodities in a big way. I'm talking about examples in consumer goods. Later, they will buy more of motorcycles, televisions, video sets, etc., etc. Maybe they even a car sometimes. So over a period of time, this kind of rise that you will see in rural incomes will also lead to an increase in industrial growth. Right? So industrial growth, if you want to happen, it is dependent on whether your agriculture grows or not. Unless incomes in agriculture rise, you cannot imagine an industrial growth taking place in any country of the world. No country in this world has developed industrially without first increasing per capita incomes in agriculture. No country. No example can be cited to the contrary. Right? So agricultural growth is important not just for agriculture and farmers. It is also important for industrialists. If Tata, Birla, Ambani, Adani, etc. want to become richer, farmers' incomes have to rise, rural incomes have to rise. There is no other way their demand for goods will increase.
right? But in India, that process has also remained very slow in the nature of its growth, right? This means that what has happened over the years is both agriculture and industry have been in stagnation. Our industrial growth has risen, but very slowly. Compared to China, compared to even Vietnam, compared to Korea, compared to Japan, our industrial growth is very low. This is another problem, because if you want people to move out of agriculture, you need jobs outside agriculture. Industrial sector has to generate jobs. If industrial sector has to generate jobs, somebody should invest in industry. For somebody to invest in industry, there should be demand for industrial goods. Where will that come from? It has to come from rural areas. But rural incomes are also not rising. So you are in a vicious cycle where low agricultural growth leads to low industrial growth. It further leads to absence of potential for agriculture to move people out of agriculture. So this is a historical problem that you have seen. So I was talking about other countries doing land reform. They did not just do land reform. They also did public investment. They invested in irrigation, they invested in rural infrastructure, in markets, roads, bridges, etc., so that farmers were connected to the market in a better way. Farmers received better access to rural infrastructure and so on. Number 3, they also focused on rural literacy, rural education. Right? Countries like South Korea, Japan, etc., once they became independent, in 10 years, a significant proportion of their rural population was literate. Even today, in India, 70 years after independence, a large proportion of our rural population continues to be illiterate. What is the problem with this? This means that the skill set that our workers have in the rural areas is very poor. We speak about startup India, stand-up India, sit-down India, and so on. But the problem is that for all these schemes to be successful, what we need is an educated workforce. Only an educated workforce can lead to huge value additions in industry, services, etc. But the skill base, the education base of our population is very low, particularly in the rural areas. So the opportunities of employment that are available for our job seekers in the rural areas is very limited. So they can only get those jobs which are unskilled. They can only get those jobs where salaries or wages are very low. And that means it once again leads to a problem of low growth of per capita incomes in rural areas, which will again contribute to poor industrial growth. Right? So overall, what your agricultural sector is like is it's in a vicious cycle of low productivity, low income, poor quality employment, and so on. And that is why high levels of poverty exist. Even today, about 50 to 60% of agricultural households, I'm not talking about landless households, agricultural households are below the poverty line. And that is because of this low productivity, low income, low employment cycle that we are talking about. Some people have benefited. The richer sections of the society, the landlords, the rich capitalist farmers, etc., they have benefited. They have sent their children to good colleges in cities. They are probably employed in Mumbai, Delhi, etc., probably in US or UK, etc. They are getting huge amounts of salaries in those enterprises. Those who have diversified like this, using land as a foundational capital in rural areas, are not affected so much by this crisis that I am talking about. It is largely the middle peasant, the small and marginal peasant that I'm talking about, who are stuck in this vicious cycle. And this is a historical problem that our agricultural sector has not been able to come out of. Now, some of you may ask, oh, we had a green revolution in this country. I'm talking about very low growth in agriculture and so on. But what was green revolution about? Green revolution was a reality, but it is important to understand that green revolution took place in a particular context. Right? Green revolution meant that because of the absence of land reform, public investment, etc., in the 1960s, India was in a serious food shortage. To come out of that food shortage, luckily at that point of time, some technological advancements were available in the seed varieties and hybrids of rice and wheat. Our scientists made use of it and increased the productivity of paddy and wheat. No doubt about it. This helped us over a period of time to come out of that food crisis, to become self-sufficient in food grain production and so on. But it is important to understand that green revolution was a limited revolution.
Why do I call it a limited revolution? It was limited to some crops, rice, wheat, not more than that. It was limited to some regions, that is Punjab, Haryana, Western UP, some parts of coastal Andhra, etc. And it was also limited to some classes, means it largely benefited rich capitalist farmers and landlords who already had land. More than half of our rural population did not have land. So they wouldn't benefit from higher productivity. They would have got higher employment days in labor, no doubt, but they did not benefit from higher productivity directly. So there is enormous amount of inequality that resulted as part of Green Revolution, because Green Revolution was implemented on top of an unequal agrarian structure. Right? If there was land reform, if there was a more egalitarian agrarian structure that we had, the benefits of Green Revolution would have been more widespread across regions, across classes, etc. That remains one limitation of Green Revolution, even though it was extremely important in taking India out of the food shortage of the 1960s and making it self-sufficient in food grain production by the 1980s. So this is another important facet of Indian agriculture to note. We had a Green Revolution, but it was also a limited revolution. By the 1980s, it did spread to more crops. It did spread to more classes of farmers. More small and marginal farmers began to adopt these new varieties and seeds. In areas like West Bengal, there was land reform, and it became India's largest rice producer in 10 years. In areas like Madhya Pradesh, Rajasthan, and so on, there was an oil seed revolution that took place after 1986-87 because of the technology mission on oil seeds. So all these things did happen here and there, but overall agricultural growth remained in some sense limited in its potential. It is for this reason that the government from the 1960s onwards intervened in agriculture significantly. How did it intervene in agriculture? It intervened in terms of providing different kinds of institutional support to farmers. Right? That is the only way agriculture could be revived. So it provided price support. So it provided MSP, minimum support price. It provided procurement price. It established the Food Corporation of India. It established the Agricultural Price Commission, right? And we had support price, procurement price, etc. in this country. Number two, we gave large number of subsidies for inputs, because if you wanted to encourage farmers, incentivize farmers to adopt the new fertilizers, pesticides, seeds, etc., they could not buy it at very expensive prices. Right? So they needed some kind of subsidy so that you could incentivize the farmers to adopt the new technologies. So we had fertilizer subsidy, seed subsidy, diesel subsidy, water subsidy, etc., which encouraged farmers to adopt the new technology. Number three, we nationalized our banks in 1969. This meant that the earlier dominance of the moneylender, the sahukar, in the rural areas was weakened substantially. Public banks spread into rural areas. More number of branches were opened in rural areas. Banks had something called priority sector lending, whereby 18% of the net bank credit had to be compulsorily given to agriculture. And also there was a differential rate of interest. Agriculture got loans at lower interest rate compared to industry. So nationalization of banks meant that the role of the moneylender in the rural economy was considerably weakened across the country. Maharashtra is a state where, for example, cooperatives also existed alongside commercial banks, and that also helped in pushing the moneylender out of the rural areas in a substantial way after 1969. Number four, you had important interventions in marketing. I was talking about prices, subsidy, credit. Now I'm coming to marketing. All states were asked to pass what is called the Apmc Laws. Now, every child in this country today knows about APMCs and mandis, thanks to the 1 year long farmer struggle. Everybody knows about APMCs, right? So what were APMC laws were passed in the states, because of which regulated markets were established in the rural areas. The old hegemony or dominance of the village trader in the village economy was weakened. It was not eliminated, but it was weakened. Farmers got access to mandis, whereby there was some amount of transparency in the way of price formation. Farmers received better prices in the mandi. They received a stable market in the mandi. The forgery or the
manipulation of weights and measures by the traders came to an end. Farmers got access to auctions and that kind of new instruments of getting a better price for their produce and so on. So regulated markets or mandis helped in a big way farmers to sort of reduce their dependence on the village trader and gain a stable price and a remunerative price on the other hand. Okay? Number 5, agricultural research. Most of the agricultural universities that you see today were established in the early 1970s, right? Beginning from the GB Pant University in Pantnagar, you had a large number of agricultural universities established across India. New research institutes were opened. Krishi Vigyan Kendras were opened. So you had a very important way in which agricultural research was spread in the public sector. Green Revolution's technologies came from expansion of investment by the government in public agricultural research. Right? And that is another important intervention of this time of the government, which cannot be ignored. This also was accompanied by a 6th indicator, which is agricultural extension. I have already spoken about Krishi Vigyan Kendras, but there were a large number of village extension officers who spread out across the country, basically taking the findings of the laboratory to the fields of the farmer, lab to land. That is the slogan of agricultural extension. This meant that all the agricultural technologies were also taken to the farmer, introduced to them. There were demonstration plots. There were incentives given to farmers to adopt these technologies. And the feedback of the farmer was taken back to the laboratory. And scientists could actually improve their varieties over a period of time if there were any problems with it. So you basically see price, subsidy, credit, marketing, research, extension in all these areas. There was substantial government intervention and investment from the 1960s onwards as part of the Green Revolution. So Green Revolution was a limited revolution, no doubt. It did not achieve its potential, no doubt. But this was also the time where the government intervened substantially in the economy, in the agricultural economy, and provided institutional support to the farmers in a big way. This continued till about the 1980s. Now, from the 1990s, a new era begins. This is the era of liberalization of Indian economy, whereby the whole approach of the government in the agricultural economy changes. Now, from this time, the government begins to argue that the whole policy in agriculture between 1960s and 1980s were actually not beneficial to the farmer, were actually harmful to the farmer. That is the argument that comes out. What is the people would be surprised by this, because everybody would assume that there was so much support from the from the government for agriculture. It is supposed to be pro-farmer, but these people said no, it is actually anti-farmer. Okay, no. So why is this called? Can that mic be muted? Mr. Santosh. Yeah, thank you. So everybody would assume that it is actually pro-farmer, but the government said it is anti-farmer. Why was it called anti-farmer? It was argued that because the farmer is forced to sell at the MSP, or the farmer is selling at a price that is decided by the government, basically the farmer is unable to do two things. One, the farmer is not able to diversify into more crops, which can be exported to the world, and the farmer can actually get higher export prices from across the world in the world markets. The international prices are higher than domestic prices, and the farmer can always export and get a much better price. You're not allowing that because you have closed down your market, your trade, and also you have you've closed down your trade. You've also forcing farmers to sell at the support price and the procurement price. So this is one reason, and one reason why the government said it is anti-farmer. The second reason why they said is, even if MSPs don't exist, even if support prices or procurement prices do not exist, farmers can actually sell in the domestic market at a higher price, because MSPs are fixed at lower than the market price. So the farmer can actually sell in the open market domestically and get a higher price. Both these are being obstructed by the government by its 1960s policy. This was the reason why they said MSP should be weakened. We should open the doors of the country for world trade. Now that we are signing the WTO agreement in 1994, all these new ideas began to come up,
which basically was focused on arguing that if you remove MSP, if you reduce procurement, if you reduce the intervention of the government in the market, then the income of the farmers will rise. The prices that the farmers will get will increase. This was the argument of the government at that point of time. Farmers can move into new crops, diversify into fruits, vegetables, flowers, etc., which can be exported to the world market via the WTO agreement. It can also be sold in the domestic market at a higher price, and income of farmers will rise by 15 to 25%. That was the argument of many economists who wrote at that point of time. So what did the government do? The government basically embarked upon a number of measures whereby this kind of focus was sought to be implemented in agricultural policy. A new agricultural policy was announced in 2000. Everybody can read it, and it very clearly argues this in very clear terms. So what did you see? You basically see that the government is no more interested in expanding procurement of food grains. Procurement of food grains continues to be limited to a few regions, and the MSP is not anymore, I'm talking about the 1990s, is not anymore used as an important instrument to provide a higher income to the farmer. The government begins to cut down on subsidies given to agriculture, because these subsidies are seen as a fiscal burden on the budgets of the central government. The government argues that fertilizer subsidies are rising, pesticide subsidies are rising, seed subsidies are rising, and all these are leading to a situation whereby the burden on the central government's budget is unmanageable, and these subsidies have to be reduced. It was also argued that if you actually reduce the subsidies on these fertilizers and so on, prices of these fertilizers will rise, and this will mean that the farmers will be more economical in using fertilizers in their farm. If you charge for water in agriculture, then farmers will not waste water in agriculture. They will actually be more rational in the use of water. So this was the argument provided at that point of time to reduce the subsidies on inputs in agriculture. So fertilizer subsidies were withdrawn, seed subsidies were withdrawn, and so on and so forth. It's a story well known to everybody. The third is credit. Here came financial liberalization. Here, public banks were asked to retreat from rural areas. They were told that commercial interests are more important than social and developmental concerns that you might have. You have to compete with foreign banks. You have to compete with the private banks, the domestic sector, and so on. So basically, profitability has to be the key in banking. This means that who to lend to, how much to lend to, etc., should be governed not by a social and developmental concern, but by a commercial concern, a profit concern. You lend wherever you get more profit. So banks clearly found that rural areas are not as profitable as urban or metropolitan branches. Very clearly, they found that lending to industrialists is more profitable than lending to agriculture. Right? So thus began a retreat of banks from rural areas. This retreat of banking from the rural areas also meant that the rural areas did not have any other source left with. So at one level, microcredit came to replace the public banks in rural areas. At another level, moneylenders came back. Saukars came back. Right? Fourth is the whole question of marketing. And you know every school child today knows the history of agricultural marketing, thanks to the 1-year-long farmer struggle. The model law on agricultural marketing, the farm laws, etc., are all a part of implementing that line of reform in agricultural marketing. Fifth, agricultural research. So in agricultural research, the focus was on reducing the investment of Mr. Vishal, can you please mute your mic? Thank you. In agricultural research, the focus was on not anymore relying on public agricultural research, but encouraging more and more private agricultural research firms in agriculture. So a lot of the foreign direct investment in seed industry was liberalized from the late 1980s. More and more international firms like Monsanto, etc.,
buyer, etc., were encouraged to come into India and set up business and sell seeds, fertilizers, pesticides, etc. This became a very important form of activity in agricultural research. Agricultural research in the public sector was considerably defunded. The funding for them was reduced over a period of time. No new posts were allowed in many research institutions. Research funding came down substantially, and this meant that public agricultural research weakened and private agricultural research was strengthened in this country. Finally, agricultural extension. In agricultural extension also, the focus was on creating more for-profit entities rather than not-for-profit entities that existed earlier in the government sector. More NGOs were encouraged to come into agricultural extension. In many cases, the digital form of agricultural extension through mobile applications, etc., was thought to be encouraged. All this meant that public agricultural extension took a backseat over the last 30 years. So the point I was trying to make was the 6 points that I mentioned as being important interventions of the government in the 1960s: prices, subsidies, credit, marketing, research, extension. All of them were reversed in one form or the other after the 1990s. Right? The focus was the opposite: to reduce price support, to reduce subsidy support, to reduce credit support, to reduce marketing support, to reduce research support, to reduce extensions. This became the new feature of agricultural policy in the 1990s and after. Now, what happens as a result in agriculture? Basically, what you see is one important way to look at it is to look at agricultural growth rates. If you look at agricultural growth rates, what will Thank you. If you look at agricultural growth rates, something that you very clearly see is the following. Take production. If you take production, the growth rate of agricultural production in India in the 1980s was close to 3.4% per annum. Right? But between 1990s and today, that growth rate came down from 3.4% to 2.2% per year, as an average per year. Right? So we are not growing in the period of liberalization as we grew in the 1980s. In the 1980s, our production grew at 3.4%. In 1990s and later, we are growing at just 2.2% per annum. This is for production. Take productivity or yield. Here again, you will see that in the 1980s, our yields grew at an average rate of 2.6% per annum. But in the 1990s and later, our yields are growing only at 2.1% per annum. And despite this, we have one of the lowest productivity levels in the whole world. We are a country with one of the lowest productivity levels in the entire world. Nevertheless, our yield growth of productivity has been on the decline in the last 20 to 30 years. So this is the quick point that comes out when you look at what is happening to agricultural growth in the last 30 years after liberalization began. Agriculture did not grow faster during the last 30 years as compared to the 1980s. There were some short periods of growth. 2004 to 2011 was a period when agriculture grew quite well. Okay, but before 2004 and after 2011, the growth rate has crashed again. And that is why you get an average of just about 2.1% in productivity and production in the 1990s and after. So if you look at growth rates very clearly, our growth rates have fallen compared to the 1980s. Take each sector, what has happened? If you look at a sector like public investment, our public investment has fallen substantially. In fact, today we invest only half of what we used to invest in the 1980s. Right? That is the nature of public investment fall. So we are not investing in irrigation. We are not investing in rural infrastructure. We are not investing in rural roads and bridges or rural markets and so on. Take rural markets, for example. We need at least 10,000 mandis in India, but we have only about 6,800 mandis. Who will establish the remaining 3,000 to 4,000 mandis? The government. For that, there has to be public investment, but very little public investment is taking place in the mandi sector. That's an example that I'm giving. Or you look at the share of irrigated area in the net zone area, whether it is increasing or not. It is hardly increasing. The increase is very marginal, or it is as much as stagnant in many states, but it is increasing very moderately in states. There is no irrigation expansion that is happening.
expansion of irrigation can allow farmers to grow one more crop in many areas. It can double the productivity in many areas. But the absence of public investment in irrigation, particularly surface irrigation, canal irrigation, is one important problem in this period. So what have farmers done? There is no investment in canal irrigation. There is no investment in surface irrigation. So farmers have taken it upon themselves. They go to the bank, take a loan, and dig a bore well, dig a tube well. That is, they move from surface water to groundwater. This is environmentally very unsustainable because in many cases, Maharashtra is an excellent case, a point where you will see the water table has fallen substantially as a result of huge exploitation of groundwater. If you have actually canal irrigation and spread of canal irrigation, this dependence on groundwater can actually be reduced. But because public investment has fallen in canal irrigation, farmers have moved themselves into groundwater where they are taking huge loans and they are getting into debt burdens as a result. And they're also not getting water also because water tables have fallen substantially. So this is a perverse result of a fall in public investment that you see. Earlier, public investment was seen as crowding in, pulling in more private investment because you dig a canal, the farmers will dig a sub-canal and towards their fields and so on. Farmers will put in private investment to complement it. This complementarity has disappeared because now the government does not invest in canals or surface water, and the farmers themselves have to invest privately in groundwater. And that is creating a problem in the water sector, as you are well aware of. The other question is inputs. Let's come to inputs later. Let's first take trade. I did not mention it in detail earlier. We were told that if you sign the WTO agreement, our farmers will get access to world markets. Our farmers will can export goods into the world market, get those higher prices, and their incomes will rise by 15 to 20% or 25%. But what they did not tell you is that it is not just India which is going to export after the WTO agreement. All the 120 countries which the WTO agreement will start exporting to the world market. But the world market cannot take so much exports. The world market is a small market. The world agricultural market is a small market. Only about 2 to 5% of the total world agricultural production enters into the world market as trade. So if a country like India, which is very large in terms of production, begins to export, say, 50 million tons of rice every year to the world market simply cannot take it. The world market will crash, right? Because there will be a huge glut in the world market. It's not just India who is exporting like that. Vietnam will export, China will export, Korea will export. Everybody is exporting. When everybody is exporting like that to get that share of the international market prices will simply crash. And that's exactly what happened after the WTO agreement. International prices have crashed. And these crashes in international prices are transported in some form or transmitted in some form to the domestic market. So domestic markets also have a tendency of price fall very often because of fall of international prices. Domestically also, our MSPs have not risen. Right? Our MSPs are rising very slowly if you look at the last 10 years in particular. As a result of which, domestic prices are also not rising. So basically, if you look at output prices that farmers are receiving, A, they face a downward pressure from falling international prices. B, because our domestic MSPs are not rising, the farm gate prices are not rising rapidly. So there is some amount of stagnation in the output prices that farmers are receiving. Number one. But that's on the output side. What is happening on the input side or the cost side? Subsidies have been withdrawn. Particularly in the case of fertilizers, if you see, there is a huge rise in fertilizer prices that have taken place across many years now. If you see what is happening in different fertilizer prices, you will see that the prices of urea have not fallen much because the subsidy for urea has not been withdrawn as much as it was for phosphatic or potassic fertilizers. But if you take many of the fertilizers in the for example, muriate of potash or diammonium phosphate, etc., you will see that their prices have increased by 4 to 5 times in the last 10 to 15 years. What cost 6,000 rupees is now 24,000 rupees in terms of price. So that kind of huge rise in fertilizer prices on the one hand. Seed prices, if you take
a seed like BT cotton, for example, in Maharashtra, if you what used to be available at about 100 rupees per packet is now available at 1,200 rupees per packet. That is the price of BT cotton seed. You did not allow your own Central Institute of Cotton Research in Nagpur, CICR in Nagpur, which developed a Desi variety of BT called Bikaneri Nirma BT, which it was ready for release, but all these multinational companies did enormous amount of pressure on the government, and they withdrew permission for that BNBT. That BNBT variety of CICR Nagpur was available at 100 rupees per bag, but Monsanto wanted to sell it at 1,200 rupees per bag, and they succeeded. Right? So seed prices have risen, fertilizer prices have risen, pesticide prices have risen, as is well known. Subsidies on electricity, diesel, water, etc., have all been under stress. So basically, costs have been rising. I'm also aware of how much labor wages have risen over the last 10 years. All of this have meant that costs have risen substantially. So output prices are not rising, or rising only moderately, but input prices are rising geometrically. So profitability is suddenly under enormous amount of stress. Profitability has fallen in most crops in this country. Whether they get MSP or not is immaterial. Even for the crops like rice and wheat, where there is MSP, there is a fall of profitability. That is the nature of agricultural crisis that we are facing today. And this is more concentrated in the sector of small and marginal farmers than large farmers. That is another important point to note. So profitability is under stress. This is the real crisis that we are facing in agriculture, particularly among small and marginal farmers. What is happening to other areas, like, for example, credit? In credit, there is no effort by the government to expand public banking in rural areas. Private money lenders, etc., have grown in the rural areas substantially. And public banks are now lending more and more to large agribusiness companies. And they're writing in their books that this is loan given to farmers. And their definition of agricultural credit has been changed to suit this need. For example, if a bank is giving rupees 300 crore loan to Pepsi to establish a Lay's chips factory, potato chips factory in an area, that 300 crore can now be treated as agricultural credit, right? Because it is chips is potato is grown by farmer, so it is indirectly linked to agriculture. So Pepsi can be given 300 crore loan, and it can be written in the bank's books as loan given to agriculture. This kind of redefinition has taken place in the way banks lend to agriculture. This has meant that loans become available to farmers have in relation to agribusiness shrunk, and agribusiness has enormously benefited from this kind of growth or retreat of public banking and growth of money lending. This has also meant that farmers' interest costs have risen. This is also an input. Credit is an input. So input costs have risen because rates of interest have risen, because you now have to approach the money lender for a loan. The whole question of marketing, I need not get into. The farm laws debate is well known. The government has withdrawn from it. But the question remains as to what we are going to do now. Right? What is going to happen to APMCs? What is going to happen? Is the government going to invest more in the mandis, or is the government going to open more mandis? It is still unclear as of now. Right? So basically what I was saying till now was that the whole crisis of profitability that you have in Indian agriculture is in some sense a direct result of the kind of policy shift that happened after 1990s. The interventions of the government in price, subsidy, credit, marketing, research, extension have all deteriorated, have all weakened over the years. And this is the real crisis that we have in agriculture. This is the crisis in agriculture which has given some kind of momentum, may I say, to the kind of farmer struggle that you saw over the last 1 year. Farmers were angry because these farm laws came on top of a falling profitability in agriculture. Farmers were already angry, and it is this anger that pushed them into these kinds of protest movements in a very spontaneous form. So this is the first point that I wanted to make. Now, what is the government how is the government reacting to this whole crisis?
This present central government, I mean the earlier government, the first Narendra Modi government, they, for example, had declared that between 2015 and 2022, they will double the income of farmers. Right? That was the promise, that was the claim made by the government. 2022 is here. In fact, in about 7 days, we will be in 2022, right? But what is the number? What do the numbers show? Last month, 2 months back, the results of the situation assessment survey of the government came, of agricultural households came of 2019-20, and there the data show that in real terms, if you compare with 2012-13, the last situation assessment survey of NSSO, and the 2019-20 survey of NSSO, if you compare these two, the average income of a farmer household has increased in nominal terms, no doubt, from 6,400 to 10,000 rupees. But in real terms, if you see, that is, if you adjust for inflation, the economists are always worried about real terms, not nominal terms, right? There is a fall of income of the farmer. The promise was that doubling of farmers' income will be in real terms. Okay, but in real terms, what has happened is in between 2012-13 and 2019-20, farmers' incomes have actually fallen, right? And that is the crisis. That is the indication of the crisis that we see around us. And this is something that we need to take note of. Farmers' incomes were to be doubled, but they have actually fallen. Number one. Number two, after, and this is what this is something that I want to spend my time on in the remaining part of my lecture, which is that if you look at the government's response in the last week, December 16, if you actually see, the Prime Minister made an announcement that now the farm laws have been withdrawn. Now we are going to help agriculture in a big way. And here we are going to popularize natural farming. He did a whole day TV program to the entire country saying that we are going to popularize natural farming. Now, what is this natural farming and how is it going to be useful for the farmer? Basically, it is something that many of you in Maharashtra already know. It is called the zero budget natural farming, popularized by a former official of the Agriculture Department by name Subhash Palekar. Right? Now, let us understand what this thing is and whether it is useful to the farmer or not. I will not keep you in suspense. My answer is it is going to be highly dangerous for the farmer. It is going to be highly is going to weaken our agricultural science. It is going to be harmful to the farmer if we move into natural farming in a big way. What is this whole point that we are making? You know, agricultural science, the modern agricultural science has been criticized by many people, right? Most agricultural scientists will know that in the 18th and 19th centuries, there were major advancements in agricultural science across the world. Justus von Liebig, for example, made enormous advances in agricultural chemistry, and that is how chemicals, including fertilizers, chemicals, etc., were used in agriculture. But of late, there have been, this is what contributed to the Green Revolution also in the 1960s and later. But today, most criticisms of modern agricultural practices are criticisms of this Liebig phenomenon of agricultural science. It was after Liebig's work, as I said earlier, that chemical fertilizers came to be used in agriculture. But now, most of the criticisms leveled against the Green Revolution technologies. In fact, the Prime Minister said in his speech that Green Revolution was good in its time, but it has lost its relevance, and we need to go to natural farming. So the Prime Minister also, in some sense, criticizing the Green Revolution and its technologies. So this is a criticism of increasing so-called chemicalization of agriculture in the world. This claim has been made in the past also. Many people have argued that alternative non-chemical agricultures are possible. Organic farming became an umbrella term that represented a number of non-chemical or less chemical oriented methods of farming. Many of you would have heard of Rudolf Steiner's biodynamics, Masanobu Fukuoka's one-straw revolution, or Madagascar's system of rice intensification. All these are examples of different alternatives that have been proposed to so-called chemical farming. In India also, such alternatives have included, among others, which go by very different names, homeo farming,
Vedic farming, Agnihotra farming, Amrit Pani farming. All these are very popular terms that you see in the media. This zero budget natural farming is a new entry into this group of non-chemical agriculture. Now, what is ZBNF? What is zero budget natural farming? According to Mr. Palekar, all knowledge created by agricultural universities are false. Okay, I'm not making a, I'm only quoting from his writing. Okay, I'm purely quoting from his writing. None of this I've invented. Okay, all knowledge created by agricultural universities are false. He calls chemical fertilizers and pesticides as demonic substances, rakshas, demonic substances. Okay, he calls crossbred cows, that is not desi cows, the crossbred cows, they are demonic species. Okay, rakshas species. Biotechnology and tractors are demonic technologies, according to him. But what people don't know is that Mr. Palekar is also highly critical of organic farming also. In fact, Mr. Palekar criticizes organic farming more than chemical farming. Very few people know that. People will be surprised to know that. Right? In fact, he says organic farming is more dangerous than chemical farming. He says organic farming is worse than an atom bomb. I'm quoting him. It is worse than an atom bomb. Right? He calls vermicomposting as a scandal. He calls Eisenia foetida, which is the red worm that we use to make vermicompost, it is called a destructor beast. Right? He also calls biodynamic farming of Rudolf Steiner as biodynamite farming. Right? So his opposition is both to chemical farming and to organic farming. He's saying mine is a third alternative. It is not even organic farming. Right? Now, what does Palekar say? Palekar basically starts from arguing that it is wrong to argue that soils have less nutrients than required for the plant. He says soil already has all the nutrients that the plant needs. You just have to make these nutrients available to the plant. That's all. Your job is an intermediation. Okay, the chemicals, the nutrients are already available in the soil. You just have to make it available to the plant. Jivamrit, Bijamrit is nothing but a microbial coating of seeds with cow urine and cow dung. Okay, you coat seeds with cow urine and cow dung. Jivamrit means you enhance the soil by microbes. Using an inoculum of in mulching is the building of the soil humus to increase. These are the different, basically it's a concoction of cow urine, cow dung, and some natural materials which is used to create his Jivamrit, Bijamrit, mulching, Bafasa, etc. Now, this is what is zero budget natural farming, which is sought to be encouraged today. Now, what is the problem with it? Okay, it's natural farming. Many ingredients of Palekar's formulations have to be purchased from the market. This apart, you need wages of hired labor, imputed value of family labor, all these things, cost of maintaining cows, paid out cost on electricity, pump set, etc. All these are costs which continue to exist. Even if you use ZBNF technology. Validate the claim that ZBNF gives you higher yields than non-ZBNF plots in agriculture. There is no study. Okay, only studies that you have is people who do ZBNF, people who propagate ZBNF, they're praising themselves in reports saying, oh, we have done this, we have done that, and hence better than in chemical research station in Modipuram in Uttar Pradesh, where the research is going on. But the first year results of that research basically show that in plots where ZBNF technology was used, productivity was 30% lower than in
non-ZBNF plots. This is the ICR data that comes up. Third, first is it is not zero budget. Second is that there are no studies that show productivity is higher. Third, it stands agricultural science on its head, right? Indian soils are poor in organic matter. Every agricultural scientist will tell you that. About 59% of the soils in India are deficient in nitrogen. 49% are deficient in phosphorus. 48% are deficient in potash. Right? Indian soils are also varyingly deficient in micronutrients such as zinc, iron, manganese, copper, molybdenum, boron, etc. So these are different deficiencies that exist. Now, these deficiencies are important in two ways. One, because plants get less nutrients from the soil, of course. So if adequate amount of nitrogen, phosphorus, and potash are not available, what they will do, or micronutrients are not available, what they will do is, even if other nutrients are present in the soil, they will not allow a full expression of those nutrients in the soil. Okay, and this means that deficiency of one nutrient can also create a deficiency of another nutrient by not allowing that nutrient to fully express itself in the soil. Now, this is one set of problems. Other than that, some soils are saline in nature. In other cases, soils are acidic. In some cases, soils are toxic due to heavy metals and so on. So there are different kinds of soil problems that we have in our country. What do agricultural scientists tell us? Agricultural scientists tell us very clearly, if you look at their package of practices and so on, they will tell you that improper or imbalanced application of fertilizers is a real matter of concern. It is because of this deficiency of nutrients in the soil that you need to externally apply chemicals into the soil. Only then can the plant get enough nitrogen, phosphorus, potash, and other micronutrients that it requires. Now, it is wrong to suggest, because nobody has read package of practices. Open a package of practices and you will see the first thing that agricultural scientists will tell you is put organic matter first. Okay, and then put chemicals. So they suggest the application of organic matter and chemicals in a proportion, right? And that proportion is never met in this country. People simply put, the scientists are clear in their prescription, which is that you need balanced fertilization. You need integrated nutrient management methods, which combine organic manures like farmyard manure, compost, crop residue, biofertilizer, green manure, etc., with chemical fertilizers as a supplement. That is what every agricultural scientist will tell you. But this has to be done after testing soil in every area. Right? You test your soil, you see in which nutrient that soil is deficient in, and then you apply that nutrient. Don't apply everything there. You apply even to every farmer in this country, because the farmer will know what their soil is. But Palekar does not like soil testing. Palekar will say soil testing is a conspiracy. It is written in his book, soil testing is a conspiracy. Right? I don't know whose conspiracy, but soil testing. What is wrong if the farmer wants to know which nutrient his soil is lacking in? It's a good thing. But he says it's a conspiracy. Right? Now, fourthly, Palekar has a completely irrational position on nutrient requirement of soils. Right? It's a laughable argument, by the way. According to him, 99% of the nutrients that the plants need is obtained from air, water, and sunlight. There's no evidence for this. It's just a blanket statement. 95% is obtained from the soil. So basically, soil is not the major provider of nutrients to the plant, according to Palekar. 1.5% comes from the soil. It's a completely bold. Right? No agricultural scientist will agree to this. Right? Air, water, and sunlight do not give you as much nutrients as the plant requires. Right? So for him, all nutrients are present already in adequate quantities in all soils, but they are not in usable form, as I said earlier. You need the intermediation of Jivamrit, his magical concoction, to make these available nutrients. Now, what is the point here? The Jivamrit
prescription is essentially the application of 10 kilograms of cow dung and 10 liters of cow urine per acre per month. Okay, 10 kilograms of cow dung and 10 liters of cow urine per acre per month. Let's take a crop season to be 5 months. Let's assume it to be 5 months. So for a 5-month season, this means 50 kilograms of cow dung and 50 liters of cow urine, 10 into 5. Right? How much nitrogen you will get from 50 kilograms of cow dung and 50 liters of cow urine? What is the nitrogen content in cow dung? Nobody knows. It's actually 0.5. This means that if you do this, the 150 grams of nitrogen per acre per season from 50 kg of cow dung and 50 liters of cow urine. 750 grams. You can carry it in your pocket, okay, per acre per season. This is totally inadequate given the nitrogen requirements of Indian soil. And this is why yields are 30% lower in ZBNF plots compared to non-ZBNF plots. There is no nitrogen. Look at Sri Lanka. There is a disaster that is unfolding in Sri Lanka today because of a wrong policy of Gotabaya Rajapaksa, who is the president there, who one day what he did was, he said from tomorrow morning, there is no nitrogen, phosphorus or potash fertilizers. Chemical fertilizers are banned from importing into this country. He banned compulsory organic farming from one day morning. That country is boiling. Farmers are in the street because in every crop, rubber, tea, which are the paddy, which are the major crops of Sri Lanka, productivity is crashing. Banana, which used to be this long before with chemical farming, is now half its size without chemical farming. Because there's no nitrogen is extremely useful for tea cultivation. Tea needs nitrogen or urea application, but urea is simply not available. Right now, this Sri Lankan example is a lesson for countries like India which want to go into this route. Final point is this whole spiritual nature of agriculture that Palekar puts forward is very troublesome. Some of his statements are laughable. He claims that because of ZBNF, farmers are spiritually close to nature. And so those who practice ZBNF will stop drinking, will stop gambling, will stop lying, will stop eating non-vegetarian food, etc., etc. Right? For him, the only the Indian Vedic philosophy is the absolute truth, right? And basically, he puts cows at the center of his argument. And basically, he claims that India's cattle population is falling, which is wrong because India's cattle population is actually rising. And then he's actually a big fan of Gaurakshaks, right? Who stop trucks of farmers carrying cattle and beat them up left, right, center, right? Because he thinks it is a spiritual sign of progress in agriculture. So this is also very problematic, kind of a cultural approach to modernity, which needs to be questioned. So ZBNF is being, this is the ZBNF that is being pushed by the government of India today as an alternative to the agrarian crisis, as a solution to the agrarian crisis that we are experiencing. The agricultural crisis is a crisis of low income, low productivity, low employment, right? Now you want natural farming as a substitute, as a solution. Your productivity will fall even further. Your incomes will fall even further. How can that be a solution to your crisis? This is another big problem that is going to emerge in the next in the near future in agriculture. The importance of agricultural science, the importance of rational thinking in thinking about agriculture has to be promoted, has to be strengthened. Right? This is not to say, when I say this in many places, people say, "Oh, you are an agent of a chemical fertilizer company," that you're talking like a salesman of a fertilizer company. That's not what I'm saying. What I'm trying to say is you need both organic matter and chemical fertilizers in a scientific proportion. And that proportion has to be ensured in agricultural fields. But today, what you see is you simply don't have organic matter anywhere available. Cow dung is not available, cow urine is not available, green manure is not available. You need biofertilizers, but there is no production of biofertilizers in that quantity. So farmers put more fertilizers. So government has to make available both organic matter
and chemical fertilizers, so that based on scientific soil testing in each farmer's plot, how much of what has to be applied can be scientifically arrived at. And the farmer can be advised on what to apply when. That is the real solution that you need in agriculture today, not a throwback into tradition, a complete rejection of agricultural science, and entering into techniques or suggestions which have zero scientific validation. I'm going to stop my presentation here. I'll be happy to take questions if there are any, but I think I wanted to say this towards the end, because I wanted to say something about how the government is planning to respond to this kind of crisis. Thank you. Thank you for this opportunity. And thank you very much to the organizers for giving me or inviting me to this talk. I hope you all found it useful. Thank you very much. धन्यवाद रामकुमार सर। भारतीय कृषि क्षेत्र की वर्तमान स्थिति को लेकर आपने जो विचार प्रस्तुत किए, मैं उम्मीद करता हूं कि सारे पार्टिसिपेंट्स उससे लाभान्वित हुए होंगे और निश्चित ही आने वाले भविष्य में जब भी इस विषय को लेकर हम सोचेंगे समझेंगे, आपके विचार हमारा पथ प्रदर्शित करते रहेंगे। इसलिए फिर से एक बार आपके पुनश्च धन्यवाद सर। और इस सत्र के अध्यक्ष के रूप में जिनकी उपस्थिति हमें यहाँ मिली है, ऐसे शंकरराव चौहान महाविद्यालय अर्धापुर के प्रधानाचार्य डॉक्टर के पाटिल सर, इनसे मैं अनुरोध करता हूं कि वे इस सत्र का अध्यक्षीय समापन करें। प्रधानाचार्य डॉक्टर के पाटिल सर। सर हाँ, डॉक्टर के पाटिल सर। एक्सक्यूज मी, क्वेश्चन आंसर सेशन है क्या सर? क्वेश्चन आंसर लेंगे सर। डॉक्टर के पाटिल। He may not be there perhaps. Some technical ओके सर, reason. कुछ प्रॉब्लम या कुछ प्रॉब्लम आए होंगे या फिर रेंज का वगैरह प्रॉब्लम होगा, इसलिए हम इस क्वेश्चंस। अच्छा ठीक है सर, अगर कोई प्रश्न पूछना चाहता है तो अपना हैंड रेज करें, हम उसे बिल्कुल यहाँ पर अवसर प्राप्त कर देंगे। आप मुझसे कुछ प्रातिनिधिक प्रश्न यहाँ पर पूछ सकते हैं। रामकुमार सर, हेलो सर। Yes. Ramkumar sir, am I audible? Yes, you're audible. Please. Thank you, sir, for your enlightening talk. We are very fortunate to have you on this dais. You were absent during the inaugural session, so I mentioned you, but you were not there. Okay, I would like to ask just a query, not a question. It may be just a layman's question. Okay. Because I don't belong to the economics, etc. is just a concern, but right from the very childhood, what I used to think is that suppose this is a pen, and if the production cost of this pen is the 8 rupees, the company will charge you near about 10 to 15 rupees, up to 15 rupees with some margin money. I always thought that what is it that resists government from giving the price to agricultural product based on its production cost? What is it that stops the government from doing this thing? Well, this is a very important question that you have raised, and this is at the heart of the MSP debate that we are hearing today around us. Look, the one big problem that we have in this country is that the whole agricultural policy has been very uneven in nature. Okay, so if you look at rice and wheat, there is some amount of procurement happening of the government, but in crops there is some procurement of pulses also that has begun more recently, but that remains limited in some sense. Then cotton used to have some amount of procurement with the Cotton Corporation of India in the past. Outside these crops, there is very little procurement of any crop, crop that the farmer produces. Now, this has also meant the unevenness that I'm suggesting is also geographical in nature. Even though procurement exists in rice, wheat,
it is located only in a few states also, right? Punjab people get good MSP, Haryana people get MSP, but people in say Tamil Nadu or Karnataka or Madhya Pradesh don't get that kind of MSP for paddy. Okay, because it's also geographically uneven. So very clearly, the government, when it thinks about procurement, it is basically only thinking about how much it can distribute through PDS. Right? It says I can distribute 10 kilograms through PDS, so I will not procure more than 10 kilograms. Right? Now, I may procure 12, 13, but actually what you have to procure is 20, 30 kilogram. Right? Only then the procurement will be sufficient to meet the farmer's requirement. So what do you have to do? The government has to ensure that it expands procurement, number one. It expands procurement into more crops, more quantity. Okay. Now, it is wrong to think that all of this is zero profit to the government, because the government can always sell it outside, right? So the government can actually, what it can do is, there is so much of hunger, malnourishment around you. It can increase the allocation of food grains and food grains through the PDS. It can introduce pulses into the PDS in a permanent form. You did this temporarily during the COVID crisis. You can actually make it permanent. You can give dal through PDS on a permanent basis. Give it 10 kilograms per household. Right? Then you will have to procure a lot from the farmers. Then MSPs will be available for more number of farmers. Right? So the principle that you're citing, 8 rupees cost, at least 10, 11 rupees you should get for the production. Now that, in order to make that applicable, the market will not do it, because the market is concerned only about the profit of the trader who is there. Right? The government will have to ensure that this price is available. Now, you need not procure all the time, because you can procure at MSP only when the market price falls below the MSP. Otherwise, the farmers can continue to sell in the market, right? So the point is, when the MSP, how is the MSP fixed? The MSP is fixed just like you said, 8 rupees and 10 rupees, right? It's a small margin is added to cost. But the point is that whether the government procures it when the price falls below the MSP, that is not happening. Right? The farmers are happy to sell to the open market when there is high market price. They don't want MSP at that time. They want MSP when the price falls. But at that time, the government is absent. That is what the farmers are asking. I think your question is very important, but the intervention of the government is only. In fact, if you look developed capitalist world, United States and so on, a lot of procurement actually happens from the government. Even in those advanced capitalist countries. But in India, it's very limited. This is the key problem that we see today. The same thing is happening today, sir. Regarding the cotton price. Absolutely. As you know, there was monopoly procurement of cotton till 1998 by the Cotton Corporation of India. That was stopped. Yeah. Sir, excuse me. Hello. Yes, please. What is your remark regarding the repealing of these 3 farmers' bill just a week before? Oh, I have written about it, so I don't want to repeat the whole thing in the little short time. I think the farm laws had 3 basic issues. One issue with the farm laws was that it was unconstitutional, in my view. Okay, because agriculture is a state subject. Entry 14 in the state list talks about agriculture. Entry 28 in the state list is about markets and fairs. That's also in the state list. There's no business to intervene in what is the what should be the law in a state in agriculture. Agriculture is purely a state subject according to the constitution. Number 1. Number 2, the government was unable to say how much will farmers benefit from these farm laws, in my view. For example, if you take a state like Bihar, okay, the Bihar repealed its APMC Act in 2006 completely. There are no mandis in Bihar anymore. Okay, now has any private investment come into Bihar and replaced the mandis there? No, very little private investment has come. What has happened is old village traders have come back. They have filled the space vacated by the mandis, and farmers are now under the mercy of unscrupulous traders in the village market. So basically,
regulation to deregulation has gone from has increased exploitation of farmers in the market. There are many other cases also. In Maharashtra, in 2016, the government at that point of time delisted fruits and vegetables from the APMC mandis. Has any private investment come into procuring fruits and vegetables in Maharashtra? Very little. Here and there they've come. In Pune a little bit, Satara a little bit have come, but not across the state in any form. So basically, the government was unable to convince the farmer that if this happens, then a lot of private markets will come and your life will be more prosperous from tomorrow. Third, there was increasing fear on the part of farmers that there is corporatization of agriculture happening. Right? This increase of corporate influence in agriculture is very scary for the farmer, because in today, if you have a problem in the APMC mandi, you can actually go to the local MLA, you can go to the local political leaders and talk to them as a group, and they will speak to the APMC mandi and set things right. Right? Now, if it is a corporate body which is replacing the APMC, the farmer simply has no say anymore in the running of the private market anymore. It is run as per the profit interests of the private company which is running it. So this increasing corporate influence was feared by the farmer as a problem. So in many cases, so in my view, the APMCs require reforms. I'm not saying that APMCs are problem-free. Okay, APMCs need internal reform, but that has to be done by the state governments, and that has to be done without involving the corporate houses in any big way, and that is possible. In fact, many states, if I tell you, many states have already done that. Many states have already reformed their APMC laws in ways which suit their agricultural context. But what you had in farm laws was a top-down, one-size-fits-all kind of a legislation, which was not acceptable to most states and farmers in those states. So I think it was a good thing that the law was withdrawn by the central government. I think the ball is in the court of the state governments now, and they should take up individual programs to improve the functioning of APMC mandis and their functioning. That is my view on the three farm laws. Oh, thank you, sir. Thank you for your थैंक यू सर। अब हम यहाँ पर आमंत्रित करते हैं इस सत्र के समापन अध्यक्षीय समारोह की ओर बढ़ते हुए, और मैं यहाँ पर सादर आमंत्रित करता हूँ अध्यक्षीय समारोह के लिए कि श्री पंडित गुरु पार्टिकर महाविद्यालय के प्रधानाचार्य डॉक्टर HP कदम सर से मैं अनुरोध करता हूँ कि वे इस वेबिनार का अध्यक्षीय समापन करें। डॉक्टर HP कदम सर। धन्यवाद सर। रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठ संचलित श्री पंडित गुरु पार्टिकर महाविद्यालय सिरसाळा, हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ सोनपेठ संचलित कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठ यांच्या संयुक्त राष्ट्रीय वेबिनारच्या आयोजित केलेल्या सर्व कार्यक्रमाचे आमचे आदर्श रामेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री व्यंकटरावजी कदम साहेब, हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री परमेश्वररावजी कदम, कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे सहकारी मित्र डॉक्टर वसंत सातपुते सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर संतोष रणखाम सर, त्यांचे सर्व सहकारी, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर अंगद फाजगे सर, त्यांचे सर्व सहकारी, आमच्या महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर अविनाश कासंडे सर, त्यांचे सर्व सहकारी, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर बालाजी साबळे सर, आणि या राष्ट्रीय वेबिनारच्या साधन व्यक्ती म्हणून उपस्थित असलेले करणसिंग राजपूत, डॉक्टर करणसिंग राजपूत सर, डॉक्टर धर्मराज तांदुळजेकर सर, डॉक्टर आर राजकुमार सर, डॉक्टर के पाटील सर, आणि या राष्ट्रीय वेबिनारसाठी उपस्थित असलेले सर्व सहकारी प्राध्यापक, संशोधक मार्गदर्शक, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, आणि या संपूर्ण राष्ट्रीय वेबिनारच्या आयोजित करण्यात आलेली जी काही सर्व तांत्रिक समिती आहे, या सर्व तांत्रिक समितीचे सर्व सदस्य, आज आपण राष्ट्रीय डॉक्टर चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त आपण देशामध्ये शेतकरी दिवस, किसान दिवस साजरा करतो, आणि हा किसान दिन साजरा करीत असताना या राष्ट्रीय वेबिनारचा जो काही मुख्य विषय आहे कृषी संस्कृती काल, आज आणि उद्या,
या तिन्ही साधन व्यक्तींनी जी काही कृषी संस्कृतीच्या बाबतीमध्ये असणारं जे काही मत आहे, हे मत आत्मपरीक्षण, आत्मचिंतन आणि भविष्याच्या ज्या काही दिशादर्शक शेतकऱ्यांना जे काही निर्णय घ्यायचे, ते निर्णय दिशादर्शक अशा पद्धतीनं घ्यावेत, अशा पद्धतीचे एकंदर या तिन्ही जे काही साधन व्यक्ती आहेत त्यांच्या भाषणातून आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. म्हणजे करण सिंग सरनं सांगितलं की बाबा ज्या वेळेला चौधरी चरण सिंग यांनी ही नाबार्ड योजना आणली आणि ही नाबार्ड योजना त्या ठिकाणी अंमलात आणत असताना किती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची आहे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असणाऱ्या जे काही कल्याणकारी योजना आहेत, या कल्याणकारी योजनांना मान्यता अभ्यास करून स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्याला एक्सटेंड केलं किंवा त्या योजनेला मान्यता देऊन तिचं विस्तार आणि विस्तारीकरण करून शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत कशा पद्धतीने त्याचा फायदा जाईल अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी योजना राबवली. आपण बघतो की बाबा म्हणजे शेतकरी हा कर्जात जन्मतो, कर्जात जीवन जगतो आणि कर्जातच मरतो. याच्या पाठीमागचे असणारे अनेक स्वतंत्र भारतामध्ये अमृत महोत्सव साजरा करीत असताना आपल्याला शेतकऱ्या आंदोलन करावं लागत आहे. आंदोलनाच्या दरम्यान प्रचंड शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी हत्या होत आहेत. जाणून बुजून या ठिकाणी गळा घोटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे स्वातंत्र्य होत असताना जी काही सिंचनाखालची जी काही शेती ही बरीचशी 70% शेती पाकिस्तानात गेली आणि कोरडवाहू शेती संबंध भारतामध्ये आली. म्हणजे शेतकऱ्यांचा म्हणजे स्वतंत्र भारतामध्ये शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे सिंचनाखाली जर शेती जर असेल तर सिंचनाच्या माध्यमातून 12 महिने उत्पन्न शेतकरी त्या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे 12 महिने उत्पादन जर असेल तर शेतकऱ्याची जे काही उदरनिर्वाहाची जी काही पद्धती म्हणजे एक शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि झालेल्या हमी भावा उत्पन्नावर हमी भाव नसल्यामुळं त्या शेतकऱ्याचं आलेलं जे काही उत्पन्न आहे हे बाजारामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते त्याच भावानं विकल याची त्या ठिकाणी शाश्वती नाही. म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीवर म्हणजे नैसर्गिक गोष्टीवर असणाऱ्या शेतीच्या माध्यमातून खाली कृत्रिम समस्या फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे मूळ कन्सेप्ट काय, आज आपण संबंध लोकशाहीचा विचार करीत असताना शेती हा दुय्यम व्यवसाय आहे आणि बाकीच्या व्यवसायांना त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य देऊन आपण वाटचाल करीत आहोत. परंतु शेती हा व्यवसाय त्या ठिकाणी शेतीवरच उद्योगाचा विकास आहे, शेतीवरच त्या ठिकाणी इतरत्र व्यवसायाचा त्या ठिकाणी आधार आहे आणि ही गोष्ट आपण त्या ठिकाणी विसरत चाललेलो आहोत. म्हणजे अमेरिका ही एक विकसित राष्ट्र आहे, त्या ठिकाणी केवळ आज आपण असं बघतो किंवा 3% शेतकरी त्या ठिकाणी संपूर्ण विकसित राष्ट्र असताना सुद्धा 3% त्या ठिकाणी शेतीवर लोक अवलंबून आहेत आणि त्यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेती हा मूलभूत घटक म्हणून त्यांनी विकास त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे 1991च्या नंतर आपण खाजगीकरण उदारीकरण स्वीकारलं आणि खाजगीकरण उदारीकरण स्वीकारल्याच्या नंतर आपण जैव तंत्रज्ञानावरच्या आधारावरती शेतकरी त्या ठिकाणी आपण स्वीकारली. म्हणजे 1991च्या नंतर आपण जैव तंत्रज्ञानाच्या आधारावरली शेती स्वीकारली. बीटी कॉटन असेल किंवा इतरत्र जे काही उत्पन्न असेल ते आपण आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेती करण्यास त्या ठिकाणी आपण सुरुवात केली. म्हणजे केवळ शेती करण्यासाठी जी काही पारंपरिक शेती आपण बी टाकलं जेवढं येईल तेवढं त्या ठिकाणी उत्पन्न केलं, निगा केली, जेवढं येईल तेवढं घरी आणलं असं पहिलं होतं. परंतु नजीकच्या काळामध्ये जे काही शेती संस्कृतीमध्ये बदल होत चाललेत की ह्या शेती संस्कृतीमध्ये हवामान एन्व्हायरमेंटल हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. हवामान बदलाचे परिणाम शेतीवर होतात. मी विशेषतः म्हणजे आज आमच्या महाराष्ट्रामध्ये पंजाब डक हे संबंध महाराष्ट्र राज्याला या ठिकाणी हवामानाबद्दल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहेत आणि या वर्षीच्या जून म्हणजे 21च्या पावसाळ्याचे संबंध त्यांना जे काही 30 नोव्हेंबर पर्यंत पाऊस पडेल अशा पद्धतीचा जो काही जून मध्ये हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता तो अंदाज या ठिकाणी तंतोतंत ठरलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंजाब डग यांचा त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. म्हणजे हवामान बदलाचा परिणाम हा शेतीवर होतो आणि शेतकऱ्यांना जर तशा पद्धतीचं मार्गदर्शन जर केलं तर निश्चितच उत्पन्न वाढीवर त्याचा या ठिकाणी परिणाम होऊ शकतो असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे संबंध राष्ट्राचा विचार करीत असताना 25 वर्षामध्ये
3 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी आत्महत्या केलेली. म्हणजे आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये किती असंवेदनशील आहोत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या जरी झाल्या तरी त्याच्यावर वेगवेगळे कारण देऊन, एक हास्यास्पद कारण देऊन आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात अशा लज्जास्पद वक्तव्य अनेक जबाबदार लोक करतात. ही एक या ठिकाणी देशातली शोकांतिका आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. पार्लमेंटमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये होत असणारे कायदे अभ्यासपूर्ण न होता त्या ठिकाणी मोघम पद्धतीने कायदे होतात. ते 3 कृषी कायदे ज्या वेळेला झाले त्यावेळेला म्हणजे किती वेळ पार्लमेंटमध्ये चर्चा झाली आणि किती संवेदनशीलतेने चर्चा झाली. कुणाचं ऐकलं म्हणजे असहिष्णुता जी आहे, लोकशाहीमधली असहिष्णुता त्या ठिकाणी बळावलेली आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं त्या ठिकाणी माझं निष्कर्षापर्यंत या ठिकाणी आपण येऊ शकतो. जे डॉक्टर रामकुमार सरांनी जे काही शेतीवरचं संशोधन झालं पाहिजे, पब्लिक ऍग्रिकल्चर रिसर्च मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे आणि सातत्यानं जी काही सुभाष पाळेकरची जी काही शेती आहे म्हणजे विषमुक्त शेती आहे, त्या विषमुक्त शेतीचा अंगीकार करून आपण त्या ठिकाणी प्रसार प्रचार करू शकतो. म्हणजे पारंपरिक शेतीला त्या ठिकाणी कुठेतरी छेद देऊन म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये स्पर्धा निर्माण झालेली, कष्टाशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. आणि विशेषतः म्हणजे रामकुमार सरांनी जी काही सुभाष पाळेकर जी काही विषमुक्त शेतीबद्दलचे जे कन्सेप्ट आहेत किंवा पैलू आहेत त्या म्हणजे बियापासून ते त्याच्या उत्पन्नापर्यंत जी काही प्रक्रिया ही अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वीकारलेली आहे. आणि शेतीकडे आपण नकारात्मक दृष्टिकोन न बघता एक सकारात्मक दृष्टिकोन त्या ठिकाणी स्वीकारून म्हणजे विदाऊट केमिकल, आधुनिक पद्धतीची विदाऊट केमिकल असतील किंवा ज्या काही नवीन तंत्रज्ञान स्वीकार शेतीमध्ये झाला पाहिजे त्याच्यामध्ये शासनानं आर्थिक तरतूद करून म्हणजे इन्शुरन्स ही संकल्पना आता आपण बघायला किंवा ग्रामीण भागापर्यंत गेलेली आहे. म्हणजे आज आपण दुसऱ्या पिढीमध्ये स्वतंत्र भारताच्या दुसऱ्या पिढीमध्ये इन्शुरन्स ही संकल्पना आलेली आहे. परंतु स्वतंत्र 1950 ते 2000 पर्यंत 50 वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी इन्शुरन्स उचललं, त्यांना विम्याची शाश्वती होती का किंवा जी काही अनभिज्ञता होती म्हणजे बँकेमध्ये जाणं, अकाउंट उघडणं, इन्शुरन्स भरणं अशा ज्या काही पद्धती आहेत ह्या आपल्याला 50 वर्षाच्या नंतर आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या इन्शुरन्सच्या बाबतीमधले आपण आज जनजागृती झालेली अशा अनेक कन्सेप्ट किंवा ज्या काही शेतीचे राष्ट्रीयकरण, शेतीची सामुदायिकीकरण या ज्या काही परराष्ट्रीय देशामध्ये ज्या काही संकल्पना या संकल्पना सुद्धा आपण त्या ठिकाणी राबवल्या जाऊ शकतो. तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये संबंध महाराष्ट्रामधले विशेषतः अण्णा हजारे असतील, भास्करराव पेरे पाटील असतील यांचे विशेष स्वतः या ठिकाणी शेतीच्या बाबतीमधल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या शेतीच्या बाबतीतल्या संकल्पना आपण त्या ठिकाणी स्वीकारायला पाहिजेत. आणि या संबंध शेवटी माझं असं मत आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असणारी आपण सर्व शेतकऱ्यांचे लेकर आहोत. शेतकऱ्यांच्या बाबतीतली जी काही संवेदनशीलता आहे, नवनिर्मिती आहे किंवा सर्जनशीलता आहे ती सर्जनशीलता त्या ठिकाणी वाढायला पाहिजे. एवढंच मी या राष्ट्रीय वेबिनारच्या निमित्तानं मी या ठिकाणी माझं स्वतःचं मत व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांना तुम्ही माझं ऐकून घेतलं त्याच्याबद्दल मी धन्यवाद म्हणतो. आभारी आहे. थँक्यू. धन्यवाद कदम सर. इसके बाद मैं आमंत्रित करता हूं इस राष्ट्रीय वेबिनार के मुख्य संयोजकों में से जो एक है प्राध्यापक अंगद फाजगे सर, कैलाशवासी रमेश वड़पुरकर महाविद्यालय सोनपेठ। प्राध्यापक अंगद फाजगे सर यहाँ पर इस वेबिनार के आभार ज्ञापित करेंगे। प्राध्यापक अंगद फाजगे सर। फीडबैक के बारे में बताइए सर कसंडे सर, फीडबैक और सर्टिफिकेट के बारे में। हाँ, फीडबैक सभी प्रतिभागियों से एक सूचना है कि आप फीडबैक जब भरेंगे तो फीडबैक भरते ही तुरंत आपको सर्टिफिकेट आपको इश्यू हो जाएगा आपके ईमेल पर। प्राध्यापक अंगद फाजगे सर से मैं निवेदन करता हूं कि वे इस वेबिनार का आभार ज्ञापन करें। हेलो हेलो सर। बोला हाँ बोलिए सर। हाँ सर, आभार व्यक्त करा। हाँ हेलो हेलो सर, आवाज येतोय सर? हाँ सर, आज 23 डिसेंबर जागतिक शेतकरी दिवस, कष्टकऱ्यांचा दिवस या निमित्तानं आम्ही आमच्या महाविद्यालयाने आणि शिरसाळ्याच्या महाविद्यालयाने आयोजित केलेल्या शेतकरी दिनानिमित्ताच्या या भारतीय संस्कृती आज, काल आणि उद्या या वेबिनारचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं। या वेबिनारसाठी आमच्या रामेश्वर शिक्षण संस्थेचे
पितृतुल्य असे माजी आमदार व्यंकटरावजी कदम साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बंधुतुल्य परमेश्वररावजी कदम साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटक म्हणून आम्हाला वेळ दिला आणि या सत्रामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पहिल्या सत्राचे अध्यक्ष म्हणून DB तांदुळजेकर सर आणि त्या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर करणसिंग राजपूत सर यांनी आम्हाला वेळ देऊन आमच्या ज्या काही आशा आकांक्षा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही हा जो वेबिनार आयोजित केलेला होता आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना म्हणजे आवडेल, रुचेल, पटेल आणि आज काय आहे, उद्या काय आहे, पाठीमागं काय होतं या संदर्भाने खरं तर राजपूत सरांनी खूप असं अनमोल मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माझे गुरुवर्य तांदुळकर सर यांचे वेळ कमी असताना यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दुसऱ्या सत्रामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून के पाटील सर होते, पण काही कारणामुळं अचानक त्यांना बाहेर जावं लागलं आणि त्यामुळं आजच्या नंबर 2च्या सत्राचे कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरसाळा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कदम सर यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दुसऱ्या सत्राचे R रामकुमार सर यांनी आम्ही सुरुवातीपासूनच रामकुमार सरांच्या संपर्कामध्ये होतो आणि एका मिनिटामध्ये रामकुमार सरांनी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला, सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर पंडित गुरु पार्टीकर महाविद्यालयाचे प्राचार्य कदम सर, वरपुडकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सातपुते सर, आमच्या महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख त्यांचे सहकारी पंडित गुरु पार्टीकर महाविद्यालयातील अर्थशास्त्राचे प्राध्यापक त्यांचे सहकारी, पंडित गुरु पार्टीकर महाविद्यालयाचे सांस्कृतिक विभाग प्रमुख त्यांचे सहकारी व माझ्या महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, पार्टीकर महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक सर्वांनी हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला या ठिकाणी खूप प्रोत्साहन केलं, आम्हाला ऐकून घेतलं आणि खूप वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वांचे अर्थशास्त्राचा विभाग प्रमुख या नात्यानं मी सर्वांचा आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्हाला आमच्या विद्यापीठातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठातून सर्व माझ्या ज्येष्ठ सहकार्यांनी फार मोठं भरभरून प्रेम दिलं, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर शिरसाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, माझ्या महाविद्यालयातील विद्यार्थिनी या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि शेतकरी दिनानिमित्त आम्ही या ठिकाणी जी राबवलेली छोटीशी संकल्पना होता, वेबिनार होता, ती या ठिकाणी आम्हाला खूप मोठा करून दाखवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. वेबिनारच्या अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी उद्घोषित करतो. धन्यवाद.